दहशतवादी आम्ही सिनेमात बघतो तसे दिसतात का? मला पण एक चॅलेंज होतं. त्यांच्याच ड्रेसमध्ये त्यांच्यासारखंच वागणं, त्यांच्यासारखे कपडे घालून फिरणारे पण लोक असतात. काही लोक त्यांना सपोर्ट करतात. अच्छा, म्हणजे आपलेच भारतीय तिथे जे राहणारे आहेत काही लोक सपोर्ट करतात त्यांना. का करतात ते? फर्स्ट एन्काउंटर तुम्हाला सांगतो. व्यक्ती होता रात्री 11 वाजता माझ्या पोस्टवरती आला. जंगल ज्या साईडला त्यात एक घर आहे, त्या घरामध्ये 2 आतंकवादी आहेत. एकाच्या पायाला इंजुरी झालेली आहे. पर्सनल टीम होती, मी घेतली आणि आम्ही जाऊन घेराबंदी केली. पहिल्यांदा मी जाऊन नॉक केला, मी आवाज दिला. जेव्हा त्यांना विचारत होतो तेव्हा म्हणलं कोणी आहे का, तिने नाही म्हणलं. पहिलंही मासायला पाहिजे की माझ्या देशासाठी मी दुश्मनाला मारणार. मला रॉकेट लॉन्चर फायर करायची परमिशन द्या. आग लागली ती घराला. समोरून एक आतंकवादी फायरिंग करत दणदणात फायरिंग करत माझ्या दिशेने धावत आला आणि मी तिथं एकाच गोळीने त्याला कंठस्थान घातलं. 2-2.5 वर्षांमध्ये माझ्या टीमने आणि मी स्वतः 6 आतंकवादी मारले. ते पहिला होता माझा. 20 आतंकवाद्यांना तुम्ही असं मारलं? हे सगळं का कुठून नाही आलं माझ्या डोक्यामध्ये? बिकॉज छत्रपती शिवाजी महाराज इज आयडल. ॲज अ मिलिटरी स्ट्रॅटेजिस्ट, ॲज अ मिलिटरी लीडर, ॲज अ मिलिटरी वॉरियर, योद्धा म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज बघतो. आणि त्यांचे जे टॅक्टिक्स आहेत ते कुठं ना कुठं आम्ही आमच्या जीवनामध्ये, आमच्या मिलिटरीच्या ऑपरेशनमध्ये वापरत असतो. दुश्मनांना नाही कळायला पाहिजे किस टाइम पे, किस जगह पे कब मैं मारने वाला हूँ. लोक स्लीपर सेल्स वगैरे इंडियामध्ये आहेत, काम करतात. स्लीपर सेल म्हणजे जे लोक आपल्या दुश्मन राष्ट्रासाठी काम करतात भारतामध्ये राहून, पण ते तेव्हाच वरती येणार, तेव्हाच ते ऍक्टिव्ह होणार जेव्हा कुठलं मोठं ऑपरेशन किंवा कुठली मोठी कारवाई करायची असेल तेव्हा. आय एम द ओनली ऑफिसर ऑफ महाराष्ट्र, मराठवाडा, लातूर, ज्याला बॅक टू बॅक शौर्य चक्र, सेना पदक 2 अवॉर्ड मिळाले. सरांना सांगितलं आमच्या कमांडिंग ऑफिसर रेडी छोटे, त्याला परत विचारा त्याच घरात असतील की त्या आसपासच्या घरात असतील. 100% तिथं गेले, मी तिथं पाहिलेलं आहे. परत मी त्या घरात गेलो. तिथे थोडंसं मला काय तर हालचाल दिसली आत. म्हणजे आम्ही ओपनमध्ये होतो, त्यांच्याकडे इनिशिएटिव्ह होता. ते फायर केले असते तर माझे पूर्ण टांग गेले, सगळेच गेले असते, मी तिथे पडलो असतो. मुलं अरे कुछ भी नाही आहे, पिछे आ जा. मी मुद्दाम मोठ्याने बोललो, त्यांना ऐकू जायला पाहिजे. झाडाच्या आड एक पोझिशन घेतली. 6च्या आसपास टाइम झाला होता, 5:30-6च्या आसपास. कमांडिंग ऑफिसर मागणं म्हणत होते मदत चाहिए, क्या करना है, टेल मी. नाही सर, विल मॅनेज. तो जो एक होता त्यांनी काय केलं, त्यांनी ग्रेनेड टाकला आणि ग्रेनेडच्या मागे मागे त्यांनी जंप केलं. तर मी त्याला तिथंच खंडस्थान घातलं. पण ते ग्रेनेडचे जे स्प्लिंटर्स होते पूर्ण माझ्या बॉडीला पायाला लागले. हे मला लक्षात आलंच नाही तेव्हा. आणि म्हणलं सर आप तो पिछे हो, पिछे झालं तर पूर्ण माझा पाय रक्ताने भरलेला होता. पूर्ण बॉडी गरम झाली होती. नंतर लक्षात आलं यार कुछ गडबड है. कमांडिंग ऑफिसर सांगितलं सर ऑल 3 टेररिस्ट डाउन, कॅप्टन सलीम को चोट लगी है. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्याकडे खास पाहुणे आलेले आहेत. इंडियन आर्मीचे कर्नल सचिनजी रंदाळे. त्यांना शौर्यचक्र आणि सेनापदक यांनी गौरवण्यात आलेलं आहे. काश्मीरमध्ये घुसलेले पाकिस्तानी दहशतवादी आणि त्यांच्याशी शौर्याने लढणारी आपली इंडियन आर्मी यांच्या एन्काउंटरच्या कथा त्यांनी इतक्या सुरसपणे सांगितल्या की अक्षरशः माझ्या अंगावर काटा उभा राहिला. शेवटपर्यंत प्रत्येक भारतीयाने हा एपिसोड बघितला पाहिजे असं मला वाटतं. तर मग हा एपिसोड तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अजून सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा एपिसोड आला की तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येईल. तर मग चला बघूया सचिनजी आज आपल्याला काय सांगतायत. नमस्कार सचिनजी, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. मला असं वाटतं आमचं आज हे भाग्य आहे की तुम्ही इकडे आलेले आहात. तुमच्या आणि तुमच्या सगळ्या फौजी बांधवांना त्यांच्या देशसेवेसाठी आणि देशप्रेमासाठी आमच्या सगळ्या टीमकडून सलाम. जय हिंद. जय हिंद. तुम्हाला पण जय हिंद. मी पण फार फार आनंदित आहे, फार खुश आहे की मला तुमच्या टीमकडे येऊन माझे स्वतःचे विचार मांडण्यासाठी तुम्ही मला एक छान ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे. त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या टीमचं अभिनंदन. खूप खूप धन्यवाद इथे आल्याबद्दल. आता सगळ्यात म्हणजे मला एक उत्कंठा अशी लागून राहिली आहे की आम्ही पिक्चरमध्ये बघतो, वाचतो, ऐकतो, म्हणजे काश्मीरमध्ये जे युद्ध झालं आणि तिकडे अशा आतंकवाद्यांना मारलं वगैरे, तर तुम्ही स्वतः तिथे होतात आणि तुम्ही स्वतः हे सगळं केलं आहे. तर तुमचे अनुभव सांगा ना जरा. काश्मीरमध्ये आजची जी परिस्थिती आहे आणि मी जेव्हा होतो 2001 ते 4 ह्यामध्ये फार फरक आहे. आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही न्यूजमध्ये, सोशल मीडियामुळं फास्ट तुम्हाला लगेच कळतं की आज इथं एन्काउंटर झालेलं आहे, 2 आतंकवादी मारले गेले, आमचे जवान शहीद झाले. पण ज्यावेळेस मी होतो 2001 ते 4च्या वेळी, त्यावेळी
फार इतकी सोशल मीडियाची कव्हरेज नव्हती, लोकांकडे इतकी बातम्या पोहोचायच्या नाही. पण त्यावेळेस चॅलेंजेस आणि डिफिकल्टी जास्त होत्या. आणि मी सातारा सैनिक स्कूलचा स्टुडंट आहे मॅडम. मी लातूर, मी सुरुवातीपासून घेतो. मी एका गावातनं आलेलो आहे, लातूर जिल्ह्यामधनं. तिथनं मी आमचे आईवडील जे होते ते सगळे बॅकग्राऊंडचा फौजी आहे. माझे आजोबा स्वातंत्र्य सेनानी, माझे वडील मिलिटरीमध्ये होते, माझे काका, माझे मावशीचे जे हजबंड जे ते पण काका, सगळे म्हणजे एक परिवारातले मॅक्सिमम लोक जे होते ते फौजमध्ये होते. त्यामुळं मला पण एक आवड होती आणि युनिफॉर्मचं ग्लॅमरचं ते एक आवड होती. त्यामुळं मी सैनिक स्कूल साताऱ्यामध्ये गेलो. साताऱ्यामध्ये माझी ट्रेनिंग पूर्ण केली मी आणि तिथनं मी NDAमध्ये जॉईन केलं. फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी NDA जॉईन केलं. अरे वा. आणि NDAमध्ये 3 वर्ष ट्रेनिंग पुण्यामध्ये, आणि त्यानंतर इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये 1 वर्ष, आणि त्यानंतर मी भारतीय सेनेमध्ये अधिकारी म्हणून मी कमिशन झालो. मग पहिलं पोस्टिंग पोस्टिंग माझं तेच काश्मीरला होतं. आणि आता ते पहिलं आणि डायरेक्ट काश्मीरमध्ये. येस. मी माझे वय होतं 22 वर्षाचं मी होतो. त्यावेळी माझं पहिलं पोस्टिंग होतं काश्मीरमध्ये. आणि काश्मीरमध्ये 2001ला जेव्हा पोस्टिंग होतं, त्याच्या अगोदर 99ला तुम्हाला आठवत असेल की कारगिल युद्ध झालं होतं. हो. तर कारगिल युद्धामध्ये भारतीय सेना फार बिझी होती आणि त्यामुळं ते पूर्ण पहाड्याच्या युद्धामध्ये, डोंगराच्या युद्धामध्ये ती बिझी असल्यामुळं काश्मीरची जी व्हॅली होती, काश्मीरचे जे पठार होते, त्यामध्ये पाकिस्तानने मॅक्सिमम जास्तीत जास्त आतंकवादी भरले होते. लष्कर, जैश आणि वेगवेगळ्या हरकतुल मुजाहिदीन, हिजबुल मुजाहिदीन ह्या वेगवेगळ्या तंजीमचे माणसांनी आणि आतंकवाद्यांना त्यांनी भारतामध्ये पाठवलं होतं. पण भारतामध्ये म्हणजे आपल्या भारतातल्या काश्मीरमध्ये, भारताच्या काश्मीरमध्ये त्यांनी पाठवलं होतं. POK मध्ये नाही. POKमध्ये नाही. POKमध्ये त्यांचे ट्रेनिंग कॅम्प असतात, तिथं ते ट्रेनिंग करून इकडे पाठवतात. आणि ते सगळं होतं ते पाकिस्तान आर्मीच्या निगराणीखाली होतं. काय सांगता? येस. पाकिस्तान आर्मी फार पाकिस्तान आर्मी अशी आहे, प्रत्येक देशाला एक आर्मी असते, पण पाकिस्तान आर्मीला एक देश आहे. प्रत्येक शॉट त्यांच्या देशातला त्यांची आर्मी कंट्रोल करते. चाहे तिथे पॉलिटिशियन असू द्या, चाहे इकॉनॉमिक्स असू द्या, चाहे कुठलाही इंटरनॅशनल पॉलिसी असू द्या, मॅक्सिमम कंट्रोल जो आहे तो डीप स्टेट ऑफ पाकिस्तान आर्मीचा आहे. म्हणजे पाकिस्तानी रूल्ड बाय आर्मी. येस, यू कॅन से दॅट. आणि त्या काळी 2001च्या काळी भरपूर इन्फिल्ट्रेशन व्हायचं. आणि इन्फिल्ट्रेशन व्हायचं तेव्हा माझी पोस्टिंग होती कुपवाडा जिल्ह्यामध्ये. जिल्हा कुपवाडा, एक छोटंसं तिथं एक तहसील आहे हंडवारा, तिथनं एक छोटंसं गाव आहे कक्रोसा. 6 राष्ट्रीय रायफल्स ही माझी बटालियन होती, 6 राष्ट्रीय रायफल्स. आणि तिथं माझा एक डेल्टा कंपनी म्हणून मला एक कंपनी कमांडर म्हणून निवडण्यात आलं होतं. 2001मध्ये जूनमध्ये जॉईन केलं होतं. डेल्टा कंपनी म्हणजे काय? असं आपल्याकडे असतात ना ब क असं, तर असं अल्फा कंपनी, ब्रावो कंपनी, चार्ली कंपनी, डेल्टा कंपनी हे एक आमची कंपनी होती, ज्याच्यामध्ये मला 120 लोकांचं नेतृत्व करण्यासाठी तिथं पोस्टिंग दिली होती, एका पोस्ट दिली होती. आणि त्या पोस्टच्या हाताखाली आम्हाला माझं टास्क काय होतं, माझा टास्क तिथल्या 20 ते 25 गावामध्ये आणि 25 स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये, जंगला, नदी, नाले ह्या पूर्ण एरियामध्ये टास्क होता की कुठलाही असेल त्याला नस्तनाबूत करायचं, न्यूट्रलाइज करायचं. हे मला टास्क दिलं होतं. न्यूट्रलाइज मतलब किल. येस, टू किल एनी गाय. येस, किल एनीबडी हू इज हॅव्हिंग वेपन अँड हू इज फायटिंग अगेन्स्ट अस और अगेन्स्ट इंडिया. भारताच्या विरुद्धामध्ये जो लढतो आणि जो वेपनसोबत असतो. आणि तिथल्या लोकांसोबत आम्हाला मिळून काम करायचं हे सुद्धा एक मॅन्डेट असतो. पण मला एक सांगा, दहशतवादी आम्ही सिनेमात बघतो तसे दिसतात का? म्हणजे असे ते कसे दिसतात, ते कसं ओळखायचं त्यांना? हा मोठा मला पण एक चॅलेंज होतं. जेव्हा मी तेव्हा तिथं ऑपरेशन करत होतो, तेव्हा तिथे गेल्यानंतर आम्हाला सर्वात मोठं आव्हान होतं की दहशतवादी कोण आहेत. लोकल तिथले काश्मीरी आहेत, त्यांच्याच ड्रेसमध्ये त्यांच्यासारखंच वागणं, त्यांच्यासारखे कपडे घालून फिरणारे पण लोक असतात. थोडेसे तिथं लोक सपोर्ट पण त्यांना करतात. काही लोक, सगळे लोक नाही, काही लोक त्यांना सपोर्ट करतात. अच्छा, म्हणजे आपलेच भारतीय तिथे राहणारे, भारतीय काश्मीरी तिथे जे राहणारे आहेत, काही लोक सपोर्ट करतात त्यांना, आतंकवाद्याला करतात. पण सगळे नाही आहे. का करतात ते? 2-3 कारणं आहेत. एक तर कारण आहे रिलिजियस कारण आहे, ठीक आहे, धार्मिक कारण आहे. सगळे नाही आहेत. मी आणखीन तुम्हाला आवर्जून सांगतो, सर्व काश्मीरी तसे नाही आहेत. 80% काश्मीरी आर नॉर्मल, दे
80-90% दे आर नॉर्मल पीपल. दे वॉन्ट चांगले जीवन, चांगल्या मुलांचं शिक्षण हे त्यांना पाहिजे. पण त्यांना पण भारताविषयी ते आहे प्रेम आहे. हां, त्यांना भारताविषयी प्रेम आहे. त्यांना जर तुम्ही ऑप्शन दिला की भारत, पाकिस्तान, आणि आता तर आपण बोलू शकतच नाही 370 झाल्यानंतर काही म्हणजे विचारच नाही आहे. 370 झाल्यामुळं फारच सुंदर झालेलं आहे. पण त्या काळी सांगतो, त्या काळी असं होतं की त्यांना जर ऑप्शन दिलं असतं तेव्हा त्यांना इंडिपेंडंट राहायला आवडलं असतं. त्यांना पाकिस्तानला जायचं आवडत नाही आहे. त्यांना पाकिस्तानला विलीन व्हायचं नाही आहे. त्यामुळे त्यांनी इंडियासोबत विलीन करून ॲग्रीमेंट केली आणि आपल्यासोबत ते आले. थोड्या काही चुका झाल्या पॉलिटिकली, ते मी काही जास्त सांगणार नाही त्याबद्दल. आणि काही पाकिस्ताननं त्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी आतमध्ये पाठवले. आणि ते ह्याचं बॅकग्राऊंड काय आहे? 1947 पहिलं आपलं युद्ध झालं पाकिस्तानसोबत. कशामुळे झालं होतं? पाकिस्तानला काश्मीर पाहिजे होता. जम्मू आणि काश्मीर हे मुस्लिम मेजॉरिटी होता. इंडियाचं विभाजन कशासाठी झालेलं आहे? इंडियाचं विभाजन झालेलं आहे 2 नेशन थिअरी. म्हणजे मुस्लिम लोकांना एक वेगळं राज्य पाहिजे असं मुस्लिम लीग जे मोहम्मद अली जिनानी मांग केली होती, त्यामुळे सेपरेट झाला. काही असे राज्य होते, प्रिन्सली स्टेट होते, ज्यामध्ये मुस्लिम मेजॉरिटी आणि त्यावरती राजा हिंदू असे काही होते, जसं हैदराबादचा निजाम. तसंच आता तुम्ही पाहिला तर काश्मीरचे जे मॅक्सिमम पॉप्युलेशन होती ते मुस्लिम होते, राजा हिंदू होता. तर असे काही स्टेट्स होते, ते स्वतः स्वातंत्र्य राहण्यासाठी त्यांनी आपलं निवेदन दिलं होतं. पण पाकिस्तानला ते मान्य नव्हतं. पाकिस्तानने त्यांच्यावरती हल्ला केला होता. आणि जसंच 1947 आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर इमिडिएटली ऑगस्ट झालं, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्यांनी लगेच हल्ला केला. तिथले जे कबायली लोक असतात आणि पाकिस्तान आर्मीच्या सोबत त्यांनी हल्ला केला. आणि त्या हल्ल्यानंतर भारतीय सेना तिथं गेली आणि त्यांनी तिथं खदडून काढलं. आणि काही भाग त्यांच्याकडे राहायला 1/4 भाग त्यांच्याकडे थोडासा राहिला, ज्याला आता आपण POK म्हणतो, तोच POK आहे. त्यानंतर 65 युद्ध झाला. 1971 युद्ध झाला. ईस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान, आज जो बांगलादेश आहे, आणि त्याची फाळणी इंडियाने केली. ईस्ट पाकिस्तानला आपण बांगलादेश म्हणून दिलं. त्यानंतर 1989 जनरल जियाउल्ला हक, जे तिथले आर्मीचे चीफ होते, त्यांनी पूर्ण सत्ता आपल्या हातात घेतली आणि त्यांनी एक ऑपरेशन टोपॅज म्हणून लॉन्च केलं. हे सगळं ओपन साईटवरती आहे, जे पण आहे सगळं इंटरनेटवरती आजकाल आहे. पण त्यांनी ऑपरेशन टोपॅज लॉन्च केलं. त्या ऑपरेशनच्या तहत त्यांचं एम होतं की ब्लीड इंडिया बाय 1000 कट्स. इंडियाला 1000 कट करून इंडियाला आपण रक्तपात केलं पाहिजे इंडियामध्ये. आणि याचं मास्टरमाइंड कोण? मास्टरमाइंड अगेन पाकिस्तान ISI ही आहे. आणि त्यांचे जे चीफ होते, मी तुम्हाला आधी सांगितलं नाव, त्यांचे चीफ, त्यांनी ते स्ट्रॅटेजी इंडियाच्या विरुद्ध स्टार्ट केली. का केली? त्यांना माहीत होतं की 3 लढ्या ते हरले होते. 47 लढ्या हरले होते, 65 लढ्या हरले होते, आणि 71 तर आम्ही 93,000 त्यांचे 93,000 सैनिक त्यांची शरण घेतले होते. त्यांना 2 तुकडे केले होते. पण त्यांना हे कळून चुकलं होतं की आपण भारतासोबत समोरासमोर जिंकू शकत नाही आहे. त्यामुळं त्यांनी हे स्ट्रॅटेजी ऑपरेशन टोपॅक टू ब्लीड इंडिया बाय 1000 कट्स हे त्यांनी स्टार्ट केली. त्यामध्ये त्यांचं मुख्य एम होतं की इंडियामध्ये इन्सर्जन्सी करायची, इंडियामध्ये उठाव अलगावाद करायचा. त्यामध्ये त्यांनी सर्वात पहिलं 1984 पंजाबमध्ये उठाव केला. पंजाबी तुम्ही खालिस्तानचे जे मुवमेंट बघता तेव्हा त्यांनी स्टार्ट केलेली आहे. 1989 जे मुवमेंट स्टार्ट केलं, काश्मीर मुवमेंट, ते अगेन बॅक्ड बाय पाकिस्तान ISI. तर हे सगळे मुवमेंट स्टार्ट केले. त्यानंतर 99ला कारगिल युद्ध झालं. 10 वर्षामध्ये त्यांनी असं सिच्युएशन केली की भारतीय सेना काश्मीर व्हॅलीमध्ये आतंकवाद्यांसोबत लढवत होती, जे बॅक्ड लोकांसोबत लढवत होती. तेव्हा त्यांनी कारगिलवरती येऊन बसले आणि त्यांनी कब्जा केला, कारगिल हाईट्स. मग त्यामुळे परत आर्मीला जाऊन तिथं क्लिअर करावं लागले आणि युद्धामध्ये परत भारतीय सेनेनं विजय घेतला. तर हे सगळं होत असं 99 कारगिलनंतर परत ते हारले. पण त्यांना हे सोडायचं नाही आहे. त्यांची मानसिकता अशी आहे की दिल नॉट लिव्ह. पाकिस्तानची अशी मानसिकता आहे. माझा अभ्यास जितका आहे, तर त्यांनी परत जैश-ए-मोहम्मद, लष्कर-ए-तोयबा असे संघटन खडा करून भारतामध्ये आतंकवादी इन्फिल्ट्रेट केले. काही तत्त्व आहेत, जे काश्मीरमध्ये काही तत्त्व जे असायचे ते त्यांना मदत करायचे, फक्त एक रिलिजियस बॅकग्राऊंडसाठी, सेकंडली पैशासाठी, फायनान्शियल सपोर्ट. हे एक इंडस्ट्री आहे.
काही लोकांसाठी. आपल्या म्हणजे जे सपोर्ट करतील त्यांना पैसा दिला जायचा. येस, पैसा दिला, हवाला थ्रू पैसा येतो, सगळं पैसा. म्हणजे पाकिस्तान देतं की परत पाकिस्तान देतो. पाकिस्तानचा करता सवरता दुसरा कोणी आहे? नाही, पाकिस्तानचं करता सवरता दुसरं कोणी नाही आहे. पण हा जो त्याचा एम आहे पाकिस्तानचा, की त्याला काश्मीर पाहिजे, ह्या त्यांच्या रक्तामध्ये हे भरलेलं आहे, त्यांच्या जनतेमध्ये हे भरलेलं आहे. पण मला एक सांगा की पूर्वी तो भारताचाच भाग होता नाही का? तर ती Yes. सीमा धगधगती ठेवण्यामध्ये मला असं वाटतं बाकीचे पण इंटरेस्ट, बाकीच्यांचे सुद्धा इंटरेस्ट असतील ना, कारण शेवटी तुम्हाला आर्म्स ॲम्युनिशन्स दोन्हीकडे पुरवायचेत. हां, हे फार छान प्रश्न आहे. हे एक इंडस्ट्री आहे, तुम्हाला बोललो मी, हे इंडस्ट्री आहे. ॲट द लोअर लेवल, छोट्या लेवलवरती जे अपरग्राऊंड वर्क काम करतात लोक, त्यांना थ्रू पाकिस्तान येतात. ॲट द इंटरनॅशनल लेवल आता हे जे इश्यू अलाइव्ह ठेवायचं असेल तर मे बी वी कॅन पॉईंट सम थिंग टुवर्ड्स US. म्हणजे त्यांचं एक ब्लॉक होतं, बिकॉज US ला पाकिस्तान सपोर्ट करत होता, अमेरिका पाकिस्तानला सपोर्ट करत होता आणि आपल्याला रशिया करत होता 1917 वॉरमध्ये. तर ते ब्लॉक आहेत. बट त्यापेक्षाही जास्त पाकिस्तानचा एक क्लिअर कट एम आहे. तुम्ही बघा 1989मध्ये रशियन्स वेंट आउट ऑफ फ्रॉम अफगाणिस्तान. 79ला रशियन्स अफगाणिस्तानमध्ये आले होते. 89ला त्यांना बाहेर काढण्यासाठी कोण मदत केली होती? पाकिस्ताननी अमेरिकेची मदत केली होती. अमेरिकेची मदत केल्यानंतर त्यांनी हे लढाई तिथे जे तालिबानची लढाई स्टार्ट केली होती, त्यांनी रशियन्सला बाहेर काढलं. आणि ते जे तालिबान फायटर्स होते, जे जे जिहादिस्ट फोर्सेस ट्रेंड होते, त्यांना कुठं वापरायचं? मग 1989ला त्या फोर्सेसना भारताच्या विरुद्ध त्यांनी वापरायचं स्टार्ट केलं होतं. कारण की दॅट आर ट्रेंड मॅन पॉवर आहे आणि हायली मोटिवेटेड. आणि मोटिवेटेड म्हणजे कसं आहे, ते दे आर ऑल रिलिजियसली मोटिवेटेड. तर त्या लोकांना कुठं वापरायचं? त्या लोकांना काश्मीरमध्ये वापरायचं. म्हणजे हे तालिबानचे जे ट्रेंड आहेत, तालिबानसाठी लढायला Yes, ट्रेंड, yes, yes. ते पाकिस्तानी भारताविरुद्ध वापरले येस. आणि अजूनही चालू आहे. नाही, आता नाही आहे, आता नाही आहे. पण तेव्हा 89चं बोलतो मी, 89, 90sमध्ये आणि 90s नंतर 99मध्ये स्पेशली कारगिल नंतर त्यांनी लोकल, कारण की 98पर्यंत 96पर्यंत जे काश्मीरी मुवमेंट होतं ते बिलकुल डाय डाऊन झालं होतं. बिकॉज काश्मीरी मुवमेंटमध्ये ॲक्च्युली दम नव्हता, कारण की दिट वॉज नॉट अ पीपल्स मुवमेंट. ते लोकांचं मुवमेंट नव्हतंच. त्यांना फक्त रिलिजियस नावावरती त्यांना मोटिवेट करून काश्मीरी लोकांना एक इंडिपेंडंट स्टेट आपण स्टॅब्लिश करूया असं म्हणून पाकिस्तानी त्यांना स्वप्न दाखलं होतं. चिथावलं जायचे. हां, पण ते पाकिस्तान नंतर त्या लोकांना लक्षात आलं, काश्मीर लोकांना, की हे खोटं बोलतात पाकिस्तानी. आणि त्यांनी त्यांना एम होतं की पूर्णच्या पूर्ण काश्मीर पाकिस्तानसोबत जोडायचं आहे. हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी भरपूर लोकांनी हत्यार आत्मसमर्पण करून हत्यार आम्हाला आर्मीला सरेंडर केले. भरपूर काश्मीरी आहेत असे ज्यांनी सरेंडर करून ते नॉर्मल एक्स मिलिटंट म्हणून तिथं आम्हाला मदत करायची इंडियन आर्मीला. असे पण आहेत लोक तिथं. त्यांच्या लक्षात आल्यानंतर पाकिस्तानची स्ट्रॅटेजी फक्त धर्माला सुरुवातीला मोटिवेट करता येतो, पण शेवटी पॉलिटिकल एम काय आहे हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी हे सोडलं. 99ला मग त्यांनी काय केलं, जैश-ए-मोहम्मद, लष्करी तैयबा हे जे मोठे मोठे संस्था स्वतःची स्टार्ट केली पाकिस्तानने. कारण काश्मीरी लोक सपोर्ट करत नव्हते, काश्मीरी फायटर लढत नव्हते. मग त्यांना स्वतःची एक इंडिपेंडंट ऑर्गनायझेशन पाहिजे होती आणि त्यांनी ते तिथे तयार केली पाकिस्तानमध्ये आणि हे इंडियामध्ये पाठवलं. तुम्हाला आठवत असेल 2001मध्ये पार्लमेंटवरती अटॅक झाला होता. हो, तीच जैशचे लोक होते. आणि त्याच काळी मी तिथं काश्मीरला होतो. काश्मीरमध्ये भरपूर आतंकवादी होतं तेव्हा. 99 नंतर त्यांनी हार खाल्ल्यामुळं, त्यांनी हारल्यामुळे त्यांचं एम होतं की आता कसंही करून इंडियाला तोडायचं आहे, इंडियावरती अटॅक जास्त करायचं आहे. म्हणून 2001 ते 4 ह्या काळीमध्ये तुम्ही न्यूजपेपर तुम्ही पहा, जुने न्यूजपेपर इंटरनेट गुगल करून पहा, मॅक्सिमम अटॅक्स आहेत. एव्हरी डे कुठं ना कुठं अटॅक व्हायचा, कुठं कॉन्वॉयवरती अटॅक व्हायचा, कुठं मिलिटरी पोस्टवरती सिव्हिलियन लोकांना मारायचे. अटॅक म्हणजे कसा करायचे ते? अटॅक म्हणजे एकतर व्हायलन्स कशामुळे करतात? टेररिझम काय आहे बेसिकली? टेररिझम इज बेसिकली टू क्रिएट व्हायलन्स अँड दॅट फिअर सायकोसिस अमॉंग दी लोकल्स, अमॉंग दी सिव्हिलियन्स, अमॉंग दी पब्लिक. नाही पण म्हणजे बॉम्ब टाकायचे का खुलेआम फायरिंग करायचे? असं जसं तुम्ही आयडी लावायची. आता आमची कॉन्वॉय याची इंडियन आर्मीचे कॉन्वॉय मुवमेंट करतात एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती, आम्हाला रसद पुरवतात आमच्या पोस्टसाठी. मग ते काय करायचं, कॉन्वॉयच्या खाली हळूच एखाद्या पुलाच्या खाली त्यांनी आयडी ठेवायचे, इम्प्रोवाइज डिव्हाइस आयडी असतो, त्याच्यामुळे ठेवून ते उडवायचे दूरनं रिमोट. पण त्यांना कसं कळायचं की ही मुवमेंट या दिवशी आहे? कळतं. हां, तेच तर आहे. ते ऑब्झर्व करतात ना, त्यांना इन्फॉर्मेशन कुठून मिळते?
सी लढाई म्हणजे कसं, आता कारगिलमध्ये तुम्हाला माहिती आहे की समोर डोंगरावरती किंवा कारगिलच्या हाईट्सवरती तुम्हाला माहिती दुश्मन आहे आणि तुम्हाला टार्गेट आहे, तिथं तुम्ही जाऊन लढू शकता दुश्मनासाठी. इथं कसं करणार तुम्ही? यू डोंट नो द एनिमी. तुमचा एनिमी लोकांमध्येच आहे आणि त्यातनं ते इन्फॉर्मेशन त्याला घेत असतात आणि त्यांना सपोर्ट करणारे लोक जे असतात ते त्याला इन्फॉर्मेशन देतात की ह्या वेळेस कॉन्वॉय स्टार्ट करतो, ह्या वेळेस कॉन्वॉय जातो, ह्यावेळेस आर्मीची मुवमेंट होत असते. कारण की द वॉर इज अबाउट व्हिजिबल अँड इनव्हिजिबल. दृश्य आणि अदृश्याची लढाई आहे. आर्मी तुम्हाला युनिफॉर्ममध्ये सगळीकडे दिसते आणि ते तुम्हाला दिसत नाहीत. तर तुम्हाला सांगितलं ना, माझे चॅलेंज तेच होतं, इन्फॉर्मेशन फाइंडिंग, द टार्गेट फाइंडिंग इज मोस्ट इम्पॉर्टंट. त्यामुळे मी जेव्हा पोस्टिंग केलं होतो 22-23 वर्षावेळेस, त्यावेळेस मला सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट माझा चॅलेंज होता की हाऊ टू फाइंड अँड ट्रॅक डाऊन टेररिस्ट. लोकल्स तुम्हाला कोणी मदत करत नाहीत कारण की त्यांना फार प्रेशर आहे. कोणी त्यांना मदत केलं तर त्यांना मारलं जाणार, आतमध्ये त्यांना मारणार. आणि जर ते आतमध्ये मदत केलं तर आम्ही काय करणार, आम्ही त्यांना फक्त अरेस्ट करणार, पोलीस स्टेशनमध्ये टाकणार, पोलीस स्टेशनमध्ये 2-3 दिवसात ते परत येणार. तर पोलीस पण त्यांना मिळालेले, पोलीस नाही मिळालेले, पण पोलीस लोकल असल्यामुळे त्यांच्यावर प्रेशर असतं. लोकल असतं ना पोलीस. पण मग तुमच्या जीवाला धोका आहेच की, कारण तुम्ही त्या लोकांमध्ये मिसळणार ना. हां, आणि कसं असतं आता, जसं फार उदाहरण, माझी पोस्ट गावाच्या बाहेर असते. आता माझ्याकडे 25 गावं होते, छोट्याशा टेकडीवरती माझी पोस्ट होती. पोस्टवरनं मी काय करायचो मग, ही चॅलेंज असल्यामुळे फर्स्ट चॅलेंज होती इन्फॉर्मेशन, सेकंड चॅलेंज होती त्यांचं टॅक्टिक्स, ते कसं लढतात हे माहीत पाहिजे. आणि थर्ड चॅलेंज होती की त्यांचं टायमिंग काय असायचं, कधी येतात कधी जातात हे आपल्याला कळलं पाहिजे, आणि कुठले ऑर्गनायझेशन तिथे काम करतात त्या एरियामध्ये. आणि फोर्थ वॉज बेसिकली तिथं गावात कोण सपोर्ट करतं, हू आर द इन्फॉर्मर्स. आणि त्यामुळं मला पहिलं चॅलेंज होतं की इन्फॉर्मर डेव्हलप करायचे होते मला. मग त्यामुळं मी हळूहळू तिथे गावाच्या लोकांना भेटायचो, कधी स्कूलमध्ये जायचो, क्रिकेट खेळायचो, आणि कोणी लोक पाणी भरत असायचे तेव्हा मी तिथं चालत जायचो, पाण्याबद्दल विचारायचो, तुम्हाला प्रॉब्लेम आहे का. मग त्यांना तिथं पाण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून मी DC ला जाऊन डिस्ट्रिक्ट कलेक्टरला जाऊन भेटायचो, मी सांगायचो ते गावात लोकांना पाणी आहे, छोटे मोठे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असायचो मी. मग त्यामुळं त्यांच्यामध्ये एक ट्रस्ट झाला माझ्याबद्दल आणि त्यांनी हळूहळू लोक मला इन्फॉर्मेशन द्यायला लागले. पण रिअल टाईम इन्फॉर्मेशन देत नव्हते मला. ते सांगले की सर आज कोक्रोसा गावात आले होते आणि काल ते तिकडे गेले आहेत. जनरल इन्फॉर्मेशन देणार, जनरल की कसं मुवमेंट व्हायला लागले. आणि सेकंड गोष्ट माझ्याकडे काय होती इन्फॉर्मेशन घेण्यासाठी वॉज रेडिओ सिग्नेचर्स. जसं आज तुमच्याकडे डिजिटल सिग्नेचर असतात, तुम्ही व्हॉट्सअपवर कळतं कोण कोणाला बोलते काय ट्रॅक करता, आमच्याकडे रेडिओ सिग्नल असायचे. आता मध्ये रेडिओ वापरतात आणि रेडिओवरती कुठली रेडिओ फ्रिक्वेन्सी असायची ती, आणि त्या रेडिओ फ्रिक्वेन्सी आम्ही ट्रॅक डाऊन करायचो की हा रेडिओ फ्रिक्वेन्सी कोण बोलतो आहे, कुठं बोलतो आहे. तर मला एक इन्फॉर्मेशन लोकांकडनं यायची, जनरल इन्फॉर्मेशन की आज ह्या ग्रुप ह्या गावातनं त्या गावात गेलेला आहे, प्लेस A टू प्लेस B. आणि ते म्हणजे रेडिओ ट्रान्समीटर्स वापरायचे. हां, ते रेडिओ वापरायचे ना, आता मग रेडिओ वापरतात. मग ते रेडिओवरती आम्ही काय करायचो, आम्ही त्याला इंटरसेप्ट करायचो. मग इंटरसेप्ट करून आम्हाला कळायचं की ह्या गावात आणि त्या गावात कुठल्या गावात मुवमेंट आहे, की ज्या लोकांनी आम्हाला सांगितले ग्राउंडवरती जमिनीवरती जे लोक आम्हाला भेटतात, कधी चालत समजा आम्ही गावातनं चाललो आहे, हळूच दुकानवाला सांगणार की सर आज त्या गावात होते. मग ते आम्हाला कळालं आणि रेडिओवरती आम्ही काय करणार, रेडिओवरती आम्ही मॅच करायचा प्रयत्न करणार की यस ते जे लोक होते आज गावात होते का नाही. मग ते आम्हाला जनरली कळायचे त्यांची मुवमेंट काय आहे. तरी पण मला पिन पॉईंट इन्फॉर्मेशन नसायची. पिन पॉईंट इन्फॉर्मेशन असल्यानंतरच तेव्हा तुम्ही त्यांच्यावर अटॅक करू शकता. मग स्लोली माझा एक लोकांचा सहभाग वाढला, तिथं माझी इन्फॉर्मेशन नेटवर्क वाढली, आणि त्याच असंच इन्फॉर्मेशन नेटवर्कमध्ये की मी मदत करायचो लोकांना. लहान मुलांना मी खेळायचो, त्यांच्या स्कूलमध्ये जायचो. मग त्यांना लोकांना लहान मुलांना एक युनिफॉर्म फार आवडायचा. पण त्या सगळ्यांना माहिती होतं की तुम्ही आर्मीचे आहात. येस आर्मीचे. आम्ही ओपनली युनिफॉर्ममध्ये प्रॉपर आम्ही जेव्हा जायचो गस्त करण्यासाठी जायचो, पेट्रोलिंग करायचो. पेट्रोलिंग करायसाठी एका गावातून दुसऱ्या गावात जायचो, कारण की मला ते पूर्ण एरिया छानून घ्यायचा होता. चॅलेंज एक इन्फॉर्मेशन चॅलेंज झाली, दुसरी चॅलेंज झाली माझा तिथलं एरिया समजून घ्यायची, आणि तिसरी चॅलेंज झाली त्यांची टॅक्टिक्स आणि कोण ग्रुपमध्ये आहेत आणि कोण लीडर आहेत. हे 3 मेन चॅलेंजेस होते. तर मला एका गावातून दुसऱ्या गावात जायला मी रोडवरनं जायचं नाही, आम्ही जिप्सीमध्ये किंवा आमच्या गाड्यामधनं जायचो नाही, कारण की ते आयडी लावायचे, ते आमच्या कॉर्नरवरती अटॅक करायचे. मग मी काय करायचो, ह्या गावातनं त्या गावात किंवा ह्या गावातनं मला आपल्या हेडक्वार्टरला जायचं असायचं, तर मी काय करायचो, मी शेतीतनं जायचो, पायवाटीतनं जायचो, तर की ते आम्हाला ट्रॅक नाही करू शकायचं किंवा ते आम्हाला आयडी लावायचं नाही. मी ह्या गावातनं जायचो तिकडनं शेतीतनं, आणि दुसऱ्या गावातनं यायचो मी.
त्यांना आपली मुवमेंट त्यांना कळू दिली नाही पाहिजे, आपलं पॅटर्न त्यांना माहीत नाही पाहिजे. पण त्यांचं पॅटर्न मी अभ्यास करायचा प्रयत्न करत होतो थ्रू व्हेरियस सोर्सेस, थ्रू व्हेरियस पब्लिक इन्फॉर्मेशन, जनरल इन्फॉर्मेशन, रेडिओ ट्रान्समिशन, आणि करत असंच काही माझे झाले तिथं इन्फॉर्मर्स तयार. आणि एके दिवशी एके रात्री 1-2 महिने झाले, 3 महिने झाले होते मला. 2-3 महिन्यामध्ये मी पहिला माझा फर्स्ट एन्काउंटर तुम्हाला सांगतो मी. तर पहिल्या 3 महिन्यामध्ये मला एक व्यक्ती होता, रात्री 11 वाजता माझ्या पोस्टवरती आला आणि त्यांनी सांगितले, सर एक गाव आहे, सोनमुल्ला गाव आहे, त्या गावामध्ये शेवटचं एक मोहल्ला आहे पोतवा मोहल्ल्याच्या शेवटच्या साईडला जंगल ज्या साईडला आहे त्यात एक घर आहे, त्या घरामध्ये 2 आतंकवादी आहेत. एकाच्या पायाला इंजुरी झालेली आहे. एक ट्रॅक म्हणजे एक 10 ते 15 माणसाचा ट्रॅक जो इन्फिल्ट्रेट करून क्रॉस करून जंगलातनं ते इथं आले होते, बाकीचे सगळे समोर गेलेत. हा इंजुरी आहे त्यासोबत राहिलेला आहे. ट्रॅक म्हणजे काय? ट्रॅक म्हणजे एक 10 ते 12 माणसाचा टीम जे इन्फिल्ट्रेशन करून येतात पाकिस्तानवरनं, इन्फिल्ट्रेट करतात, पाकिस्तानमध्ये येतात, भारतामध्ये येतात. भारतामध्ये आल्यानंतर जंगलाच्या रस्त्याने ठीक आहे चुकून ते एका गावात जाऊन रेस्ट करून परत नेक्स्ट गावात जाऊन करत ते श्रीनगर, मोठे जे सिटीज आहेत, सोपोर, बारामुल्ला ह्या एरियामध्ये स्प्रेड होतात. त्यांचं एम असतं ते जितकी माणसं येतात का नाही 10, 20, 15 ते लोक वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना पाकिस्तानचे हँडलर त्यांना टास्क दिलेलं असतं की तू इथं पोहोच आणि तुला त्या गावात गेल्यानंतर हा एक्स मैन आपको मिलेगा, उससे आप इन्फॉर्मेशन लेके आगे जाओ. म्हणजे त्यांना जे पाकिस्तानचे हँडलर आहेत प्रॉपर त्यांना रूट देतात आणि प्रॉपर त्यांना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्फॉर्मेटिव्ह सपोर्ट त्यांना मिळतं पाकिस्तानवरनं. इथं जे लोक तुम्हाला सांगितलं ना, काही लोक फक्त पैशासाठी काम करतात, काही लोक धर्मासाठी काम करतात, पण ते त्यांना हँडल करायचे. मग तसं ते पूर्ण ट्रॅक ते 10 ते 12 लोकांचा ट्रॅक ते निघून गेला होता. ते 2 तिथं राहिले होते, कारण एक जखमी झाला. थोडंसं पायाला लागलं होतं किंवा क्रॉस करतेच ते लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून येणं पूर्ण पहाडामधनं जंगलामधनं त्यांना पण त्रास असतो, त्यांना पण चॅलेंज असतात, पण त्यांना मोटिवेशन इतकं हाय असतो की त्यांना धर्माच्या नावावर त्यांना इथे पाठवलेलं असतं. मग ते येतात तिथं. त्याल्यानंतर तिथे 2 होते. सोनमुल्ला पोतवा एक गाव होतं, त्याच्यामध्ये ते 2 बसले होते रात्री. मग ती इन्फॉर्मेशन मला आली अँड ॲट द स्पॉट आय हॅड टू डिसाईड. मला निर्णय घ्यायचे होते, माझी टीम तयार करायची होती. मी 10 मुलं माझ्या टीमचे क्विक रिॲक्शन टीम असते जी शॉर्ट नोटीसवरती पटापटा जाते. माझ्याकडे 120 माणसाची कंपनी असते, त्यातले 30 ते 40 मुलं सुट्टीवर असतात, तर 70 ते 80 मुलं पोस्टवरती असतात. पोस्टवरती काही दुसऱ्या ठिकाणी ऑपरेशनला जातात, कोणी कुठे जातं. तर मी एक 10 माणसाची टीम क्विक रिॲक्शन टीम माझी जे पर्सनल टीम होती मी घेतली आणि स्टार्ट केली. लोकांनी म्हणले चल व्हेकल घेऊन जाऊ या लवकर. म्हणलं नो, व्हेकल नाही घेऊन जायचं. रात्री व्हेकल चालतो आहे म्हणजे आसपास ह्या एरियामध्ये गावांमध्ये कुठंच गाडी मुवमेंट होत नाही. गाडी मुवमेंट होते म्हणजे कुणाला तर कळणार आणि ते अलर्ट होणार. आपण पायी जाऊया. आणि आम्ही पायी स्टार्ट केले. त्या इन्फॉर्मला माझ्यासोबत घेतलं, त्याला पण आम्ही घेऊन परत त्या रस्त्यानं ज्या रस्त्याने तू सांगत होता गावातनं, आम्ही गावातनं नाही गेलो. गावातनं काय नाही गेलो, गावामध्ये जेव्हा आपण चालतो तेव्हा कुत्रे भुकतात. दूरनं त्या आतंकवाद्यांना कळणार. ते 5 किलोमीटर होतं आमच्यापासून, आमच्या पोस्टपासून 5 किलोमीटर होतं. ते कळणार. आता रात्री काय असतं, आवाज साऊंड ट्रॅव्हल्स व्हेरी फार. कुत्रे भुकलं त्यांना कळणार, तर अलर्ट होणार. क्योंकि रात्री कोण मुवमेंट करणार, तिथं कर्फ्यू असतं रात्री. मुवमेंट फक्त 2च करणार, एक तर आतंकवादी करणार आणि एक तर मिलिटरीवाले करणार आणि तिसरे वाईल्ड ॲनिमल्स. हे 3च लोक मुवमेंट करणार. मग ते लोक अलर्ट होणार. त्यामुळे मी गावाच्या बाहेरनं आणि पायवाटीनं, कारण की मी तिथलं पूर्ण एरिया रेकी केला होता, मग मला ते सगळे रस्ते पाठ होते. मॅपवर पाठ करण्यापेक्षा डोक्यामध्ये ते सगळे नकाशे एकदम फिट झाले होते. मग ते मी त्या टीमला घेऊन गेलो होतो. माझ्या स्काउट आणि माझी पूर्ण टीम आम्ही गावाच्या बाहेरनं जाऊन त्या शेवटच्या घराला आम्ही जाऊन घेराबंदी केली. जेव्हा घेराबंदी केली आणि 12 जण होती. हां 12 जण होतो. आम्ही 12 जण होतो. त्यामध्ये आमच्या सगळे टीममध्ये वेगवेगळे मेंबर्स असतात. आणि वेपन्स वी ऑलवेज मूव्ह विथ वेपन्स. आम्ही सगळे जेव्हा काश्मीरमध्ये मूव्ह करत असतो वी ऑलवेज मूव्ह विथ वेपन्स. कुठली वेपन्स होती? AK-47. येस. तर प्रत्येकाचं वेगळं असतो. जसं AK-47 त्या टीममध्ये असतात. काही लाईट मशीन गन असते, LMG असते आणि एक रॉकेट लॉन्चर पण असतो त्यामध्ये छोटासा. सो दॅट एक कंप्लीट 10 माणसाचं सेक्शन असतो. ते कंप्लीट पॅकेज असतो टू फाईट. दिस इज कॉल्ड स्मॉल टीम कन्सेप्ट. छोट्या टीम 10-10च्या टीम जाऊन तुम्ही लढू शकता. त्यामुळे ते 10ची टीम अशी असते की फुल्ली इक्विप्ड आहे. मेडिकलचा माणूस पण असतो त्यामध्ये, एक ऑपरेटर पण असतो. एव्हरीबडी इज देअर इन दॅट टीम. दे आर फुल्ली इक्विप्ड टू फाईट इंडिपेंडेंटली. पण म्हणजे आतमध्ये किती टेररिस्ट ते आहेत त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या टीमचा साईज ठरवता? तसा ठरवतो. कधी कधी काय आय वॉज नॉट शुअर. मला शुअर नव्हता की तो पहिला इन्फॉर्मर होता.
तर मला माहीत नव्हता की हे खरं बोलतो आहे का खोटं बोलतो आहे. फर्स्ट माझं एम होतं की लेट मी गो अँड चेक. अँड मी प्रिपेअर्ड होतो की मी तिथं की फाईट होणार आहे माझी. हे मला कुठं गट फिलिंग होतं. फर्स्ट इन्फॉर्मेशन आहे तर आय गो फॉर इट. आणि मी गेलो तिथे. आणि जेव्हा मी तिथे गेलो आणि तेव्हा तिथं मी त्या घराला घेराबंदी केली. प्रत्येक कॉर्नरला 2-2 असं टीमचे पेअरमध्ये मी घराकडे तोंड करून प्रत्येकजण आडमध्ये होता. आणि झाडाच्या कोणी मागे लपला, कोणी छोटीशी भिंत होती त्यामागे लपून त्यांनी त्या घराकडे एम केलं. किती वाजले होते तेव्हा ना? रात्री एक वाजला होता. 1च्या दरम्यान झालं असं. हे सगळं कारवाई चालली होती आणि सगळं अंधार, काळोख. आणि यू हॅव टू वॉक इन नाईट. अंधारामध्ये तुम्हाला चालायचं असतं त्या जंगलामध्ये, त्या पायवाटीमध्ये. तुम्हाला आवाज पण नाही करायचा असतं. आणि तेव्हा असं होत असेल कारण पहिलं होतं मिशन ते. येस होतं. त्यावर तुम्ही बोलेन नंतर वन्स वी फिनिश द मिशन. तर ते जेव्हा मी घेराबंदी केल्यानंतर पहिल्यांदा मी जेव्हा नॉक केलं, आमच्या टीममध्ये नॉक केलं त्या घरावरती, आवाज दिला. ते घरचे सगळे मेंबर बाहेर आले आणि त्यात 2-3 लेडीज होत्या आणि 3-4 जेंट्स होते सगळे आणि 2-3 लहान मुलं पण होती. आणि ते जेव्हा त्यांना विचारत होतो तेव्हा म्हणलं कोणी आहे का आत, तर ते त्याने नाही म्हणलं. आणि परत त्याला विचारलं पक्का कोणी नाही आहे अंदर, ते म्हणलं नाही आहे साहेब. आणि त्यांची लँग्वेज होती काश्मीरी. लोकल तिथं काश्मीरी असतात ना. तर मी त्यांना म्हणलं ठीक आहे, तुम्ही एका साईडला या. एका आडोशाला त्यांना मी बसवलं. आणि माझा एक काश्मीरी मुलगा, टीममध्ये माझा एक काश्मीरी मुलगा असायचा, काश्मीरी जवान होता, मुस्लिम. तो त्याला मी सांगितलं की तू त्यांच्यासोबत जाऊन थांब. आणि त्यांच्या चेहऱ्यावर तर थोडासा हावभाव, मला त्यांच्या बोलण्यावरती थोडीशी भीती वाटत होती. त्यांचे जे एक फिलिंग्स होते की नाही थोडेसे वेगळे वाटत होते मला. ते बॉडी लँग्वेजवरून मला वाटत होते काहीतरी गडबड आहे. दॅट वॉज शुअर. पण मला हे शुअर नव्हतं की आत आपण एंट्री करायची की नाही करायची. आत एंट्री केल्यानंतर काय होणार आहे, पहिलं नुकसान माझं होणार आहे. बिकॉज तो आत बसलेला आहे, तो आत सेफ्टीमध्ये बसलेला आहे, आडमध्ये बसलेला आहे. तो पहिलं फायर करणार. आम्ही जर दारातून एंट्री केली तर पहिला माझा घायल होणार किंवा पहिला माझा शहीद होणार. त्यामुळं मी थोडासा वेट केलं आणि विचार केला की आत एंट्री नाही करायची. आणि तोपर्यंत तो माझा जो जवान होता तो फॅमिलीसोबत थांबला होता. तिथं तुम्हाला माहितीच आहे कसं आपले लेडीज, आई आजी कसं असतात, पोटात कुठली गोष्ट राहत नाही. तर ते लगेच बोलत होत्या हे तर काय होईल, कसं होईल. त्यांच्या मनामध्ये एक भीती होती. पण त्या आपसामध्ये काश्मीरीमध्ये बोलत होत्या, वरती 2 आहेत, आता कसं करूया. मग त्या मुलांनी ते ऐकलं, मला सांगितलं येऊन की सर अंदर 2 है. आय वॉज कन्फर्म 100% शुअर. मतलब टार्गेट क्लिअर झालेला आहे. आणि त्यानंतर मी त्यांना आवाज दिला की कोणीही आत असेल तर तुम्ही सरेंडर करा. एकदा एक कस्टमरी आम्हाला अनाऊन्समेंट करायची असते, त्यांना एक वॉर्निंग द्यायची असते, त्यांना एक चान्स द्यायचा असतो सरेंडर करण्यासाठी. पण आतनं काहीच आवाज आलेला नाही, कोणीच बोलले नाही आहे. कातोमध्ये काय करतात त्यांची टॅक्टिक्स आपल्याला माहीत पाहिजे ना. ते जितका होता होईल तितका बाहेर येणार नाही, तितका तुम्हाला समोर प्रेझेंट ते करणार नाही स्वतः लढण्यासाठी. त्यांना माहिती आहे कसे मरायचं आहे, पण ते समोर येणार नाहीत. जितकं वाचता येईल वाचणार आणि ते मॅक्सिमम आपलं नुकसान करणार. त्यांना असं होतं की मी आत एंट्री करणार आहे. पण माझं एम होतं की मला माझ्या जवानाचं नुकसान करायचं नाही आहे, मला आपल्या देशासाठी मरायचं नाही आहे, दुश्मनाला मारायचं आहे. हे एम आहे मला. आय डोंट वॉन्ट. वेळ आली तर होईल शहीद, काय प्रॉब्लेम नाही. पहिलंही मासायला पाहिजे की माझ्या देशासाठी मी दुश्मनाला मारणार, हे माझं एम होतं. थांबलो आणि आवाज दिला, काय झालं नाही. आणि अंधार बुडका असल्यामुळे काही दिसत नव्हता. त्यामुळे मी तिथं आसपासचे लाकडं घेऊन थोडासा जाळ लावला त्या घराच्या आसपास. आणि त्यामुळे थोडंसं ते आउटलाईन दिसायला लागली मला, घराची आउटलाईन. आणि थोड्याशा खिडक्या दिसायला लागल्या की कोणतरी तिथे आता असेल नसेल आता शुअर नव्हता, पण एक आउटलाईन दिसायली घराची. इनोव्हेशन. रात्री लाईट नाही आहे, मग ती लावला. तरी पण कुणी आत नाही येत नव्हता, आवाज येत नव्हता. आवाज दिला मी. माझ्या डोक्यात एक युक्ती आली आणि मी विचार केला की हवेत फायर करायला. मी मागच्या टीमला सांगितलं हवेत फायर करा. हवेत त्यांनी फायर केलं. हवेत फायर केल्यानंतर आतनं फायर आला. फायर का जवाब फायर से 10,000% मैं श्योर हो गया की आत आतंकवादी आहेत. आणि गोळीबार सुरू झाला. मग ते काय करायचे, एका खिडकीतनं यायचे, फायर करायचे टीमवरती, परत लपायचे, परत खिडकीतनं यायचे, फायर करायचे. ते फिरत होते. मग टार्गेट एका जागी नव्हता फिक्स, टार्गेट वॉज मुव्हिंग. तर आम्हाला पण सुद्धा फायरिंग करण्यासाठी फार मुश्किल होत होती. आणि मी मोठ्याच्या झाडाखाली एम करून मी पण फायर करत होतो. आणि मी पूर्ण ऑपरेशन कंट्रोल करत होतो. रेडिओ ऑपरेटर कंट्रोल करत होता. हे सगळे आता फायर चाललं आणि येतच नाही, पूर्ण एम होतच नाही क्लिअर. तो खिडकीतनं फायर करून साईडला जाणार, परत तिकडे मागेच फायर करणार, परत मागच्या पार्टीला फायर करणार. तो एंगेज करत होते. परत
व्हॉट टू डू, काय करायचं, आत घुसायचं आहे का नाही. मग रात्री मी अराऊंड 2-2:30च्या आसपास 3च्या आसपास मी आमच्या कमांडिंग ऑफिसरला रेडिओ टेलिफोनवरती कॉल केला. म्हणलं सर मला रॉकेट लॉन्चर फायर करायची परमिशन द्या. कमांडिंग ऑफिसर एकदम शॉक झाले. म्हणलं रात्री इतक्या वेळी तू मला इन्फॉर्म पण केलं नाहीस की यू आर गोइंग टू लॉन्च अन ऑपरेशन. मला हो सर, पण मला कन्फर्म करायचं होतं की आहे का नाही, मगच मी तुम्हाला सांगणार होतो की आय एम गोइंग टू. म्हणलं ओके नो प्रॉब्लेम, आर यू शुअर. मला यस सर, ओके ब्लडी चॅप फायर. मग त्यांनी मला हे परमिशन दिली, कर्नल जोशी. मग त्यांनी परमिशन दिली मला. मग मी आमच्या रॉकेट लॉन्चरवाल्याला बोलवलं, म्हणलं रॉकेट लॉन्चर फायर कर. त्यांनी रॉकेट लॉन्चर फायर केला. रॉकेट लॉन्चर थ्रू निघून गेला. ब्लास्ट केलं नाही त्या घरासाठी, कारण की त्यांनी हाय एक्सप्लोजिव्ह अँटी टँक लावला होता. हिट ॲम्युनिशन असतो HEAT, हे असतो जो जाऊन हिट करून तो ब्लास्ट करतो. त्यांनी ते वापरला होता. मग मी म्हणलं चेंज करू ॲम्युनिशन लावा इन्सेंट्री म्हणजे तो आग लावणारा. मग ते ॲम्युनिशन टाकला आत. मग त्यांनी त्या घरावरती मारला आणि परत त्याला आग लागली. त्या घराला आग लागली. आणि जेव्हा मी ज्या साईडला मी बसलो होतो, समोरून एक आतंकवादी फायरिंग करत दणदणात फायरिंग करत माझ्या दिशेने धावत आला आणि मी तिथं एकाच गोळीमध्ये त्याला कंठस्थान घातला. आणि दुसरा आतंकवादी होता, तो मागे जंप केला आणि मागच्या माझ्या टीमनं त्याला तिथंच कंठस्थान घातले. तर असं पहिल्या ऑपरेशनमध्ये आम्ही 2 आतंकवादी मारले आणि मी पहिला एक आतंकवादी मारला. वा वा वा, असं माझं होतं फर्स्ट ऑपरेशन. माझ्या असं अंगावर शहारा आला. अरे बापरे. पण तो कंटिन्युअस फायर करत होता. फायर करत बाहेर आला ना पळत. त्याला माहिती आहे की आता कसंही तो आत जळणार आहे. हो. जळणारपेक्षा ही विल कम ऑफ फाईट. की वी आर ट्राईंग टू पुश हिम. आम्ही त्याला पुश करतो की तू बाहेर ये. आय वॉन्ट हिम टू फाईट ऑन माय टर्म्स अँड कंडिशन्स. यू अंडरस्टँड. तुम्ही कुठे मारलीत गोळी त्याला? नाही, मी अंधारात पळत आला होता. अंधारात मी असं एक माझे एम जे आहेत ना सरळ त्याच्या दिशेमध्ये. आता मी ते कव्हर करून दरवाजा कव्हर करून बसला होता. आम्ही त्या दिशेने मारले. बिकॉज जनरली आपला एम असतो त्या दिशेमध्ये मारून तो पडला खाली. एका ह्याच्यामध्ये तुम्ही किती शॉट मारता का? देखो एक सिंगल शॉट असतं आणि एक ऑटोमॅटिक असतं. तर मी सिंगल शॉट मारायचो, टाक ठाक ठाक असं. मग एका सिंगल शॉट मध्ये गेला तो? येस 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 येस, व्हेरी इझी. बिकॉज त्यांनी त्याचं आर्मर वगैरे घातलेलं नाही, ते घालत नाहीत सहसा ते घालत नाही. ते आतंकवादी आम्ही घालत असतो. आम्ही घालत असतो आणि आम्ही सगळ्याला कंपल्सरी मी करत असतो माझ्या जवानांना. बिकॉज माझं एम आहे की आय डू नॉट वॉन्ट एनी कॅज्युअलिटी ऑफ माय मेन, बिकॉज देअर लाईफ इज अंडर मी. त्यांचं जीवन माझ्या हातात आहे. 120 माणसाचं जीवन एका यंग 22-23 वर्षाच्या हातात असतो, एका कॅप्टनच्या हातात असतो. तर माझे ते निर्णय फार फार विचार करून घ्यावं लागतात मला. तर त्यामुळे ते निर्णय घेतल्यामुळं ते पहिला आज असा माझा एन्काउंटर झाला. आणि जर रॉकेट लॉन्चर द्यायची परवानगी मिळाली नसती तर मग असा विचार आला कधी मनात? नाही, मला माहीत होतं. बिकॉज जेव्हा 100% आत असतो का नाही, ते त्या काळात घ्यायचे असे 2001 मध्ये हे सगळे परमिशन घ्यावं लागायची. कारण की त्याचा उद्देश काय असायचं की जान माल का नुकसान नाही होना चाहिए. कुठल्याही व्यक्तीला सिव्हिलियन्सचा कॅज्युअलिटी नाही झालं पाहिजे. आणि कुठल्याही घरांना, वस्तूंना, कुठल्याही स्ट्रक्चर्सला जितकं कमी डॅमेज होता येईल हे आमच्यासाठी मॅन्डेट आहे ना. म्हणून तो म्हणतो ना, आतंकवाद्यासोबत किंवा हे जे टेररिझम आहे कसं काय लॉलेस आणि लॉफुल ह्या दोघांचं युद्ध आहे. ते लॉलेस आहेत, आम्ही लॉमध्ये आहे. ते इनविजिबल आहे, मी विजिबल आहे. ही इज हायली मोटिवेटेड अँड इंडॉक्ट्रिनेटेड. आय एम वेल ट्रेन्ड विथ विजडम. ह्या दोघांचं झुंज आहे. आणि देशभक्ती आहे ना. येस, ते देशभक्ती तेच म्हणतो ना. पण हे देशभक्ती आहे, पण त्यासोबत आय हॅव टू यूज माय माइंड, अप्लाय माय माइंड. बिकॉज मी त्यांचा लीडर आहे. यंग वयामध्ये ते नेतृत्व करण्याचं मला फार सौभाग्य मिळाला. आणि तसंच पुढचे 2, 2.5, 3 वर्ष मी तिथे काढले. आणि त्या 2, 2.5 वर्षामध्ये माझ्या टीमने आणि मी स्वतः 6 आतंकवादी मारले. ते पहिला होता माझा. तसं शौर्यचक्रामध्ये मी 2 मारले. परत मी दुसऱ्या ऑपरेशनमध्ये 2 मारले. असं करत करत मी 6 मारले 2, 2.5 वर्षामध्ये. आणि माझ्या टीमने 14 केले. टोटल आम्ही 20 आतंकवादी ह्या 2 ते 2.5 वर्षामध्ये मारले. 20 आतंकवाद्यांना तुम्ही असं मारलं? आम्ही मारलं. याच पद्धतीने काही वेगवेगळे ऑपरेशन्स, म्हणजे दुसरं कुठलं एखादं वेगळं? काही जंगलामध्ये ऑपरेशन असतात. आता हे तर गावात झालं, काही जंगलामध्ये असतात. ठीक आहे, श्रीनगरमध्ये किंवा सोपूरमध्ये हे बिल्टअप एरिया ऑपरेशन असतात. बिल्टअप एरिया म्हणजे तुम्ही बिल्टअप एरियामध्ये कसं लढणार. आम्ही कसं सेमी रुरल एरिया, जंगल पण आहे आणि गाव पण आहेत, मग त्यामध्ये आम्ही ऑपरेशन करायचो. तर हे प्रत्येकचे चॅलेंज वेगळे आहेत. गावातले, सिटीमधल्या सगळे चॅलेंजेस वेगळे आहेत. तर आम्ही प्युअर जंगलामध्ये सुद्धा मारलेलं आहे. प्युअर इन
फॉरेस्टमध्ये तर फॉरेस्ट इज इक्वल फॉर बोथ ऑफ देम, दोघांसाठी समान आहे. ह्यामुळे एक ते छोटंसं मी सांगू इच्छितो, हे सगळं का कुठून नाही आलं माझ्या डोक्यामध्ये, बिकॉज छत्रपती शिवाजी महाराज इज अ आयडल आमच्यासाठी. मी 4थीला ते पुस्तक वाचलेलं आहे. त्यांनी कसं ब्युटिफुली वापरलं आहे. नो युअर एनिमी, दुश्मनाला ओळखा, त्याचे टॅक्टिक्स, त्याचं सगळंच तुम्हाला माहीत पाहिजे. नो युअर सेल्फ, स्वतःला ओळखा, स्वतःचे टॅक्टिक्स, स्वतःचे स्ट्रेंथ विकनेसेस. नो द टेरेन मतलब ते जो जागा आहे, ते जे डोंगर आहे, ते जे जंगल आहे, तुम्हाला माहीत पाहिजे, तुम्हाला पाठ पाहिजे, पाऊलवाट पाठ पाहिजे. रात्री तुम्हाला सांगितले उठून जायला, यू शुड नो कुठल्या रस्त्यानं गेलं तर कुठं कसं तुम्ही घेरू शकता, हे तुम्हाला तिन्ही गोष्टी माहीत पाहिजे. नो युअर एनिमी, युअर 30% बॅटल इज वन. नो युअर सेल्फ, 50% बॅटल इज वन. अँड नो द टेरेन, विक्ट्री इज युअर्स. तर हे तिन्ही गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेत. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगूया. सगळ्यांनी आपल्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराजांना बघतात आणि महाराष्ट्राचे आपले कुलदैवत आहेत. पण आम्ही ॲज अ मिलिटरी स्ट्रॅटेजिस्ट, ॲज अ मिलिटरी लीडर, ॲज अ मिलिटरी वॉरियर, योद्धा म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो. आणि त्यांचे जे टॅक्टिक्स आहेत ते कुठं ना कुठं आम्ही आमच्या जीवनामध्ये, आमच्या मिलिटरीच्या ऑपरेशनमध्ये वापरत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा जे सिद्धांत होता, कुठला होता आपल्या लोकांना माहीतच नाहीत. महाराष्ट्रामध्ये आपण त्यांची जयंती मनवतो, सगळे काम करतो आणि रात्री माहीत आहे, तर तेच करतात आपले लोक. पण त्यांच्याकडनं वॉर टॅक्टिक्स कोणी शिकले का? नाही. गनिमी कावा, गुरिल्ला वॉरफेअर ही नवीन लढाई दिली. ती काय दिली? दॅट इज कॉल्ड असिमेट्रिक वॉर. असिमेट्रिक वॉर म्हणजे देर इज नो सिमेट्री इन बोथ दी. जे आजकाल तालिबान करतात, तालिबान इज एबल टू टेक ऑन US. हाऊ व्हिएतनाम वॉरमध्ये व्हिएतनामीज टुक ऑन US आर्मी. बिकॉज व्हिएतनामीज आर्मीसाठी आयडल कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज. गुरिल्ला वॉरफेअर, येस, ही इज अ व्हेरी ग्रेट लीडर, ग्रेट वॉरियर. हे आपल्याला लोकांना फार आपण लकी आहे, नशिबवान आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये आणि आपल्या धरतीमध्ये जन्मले. तर त्यांची ही टॅक्टिक्स होती की नो युअर एनिमी, नो युअर सेल्फ आणि नो दी एनिमी अँड नो द टेरेन. त्यांचा सर्वात मोठा सिद्धांत कुठला होता? आउट ऑफ 10 प्रिन्सिपल्स ऑफ वॉर, 10 प्रिन्सिपल्स ऑफ वॉर म्हणजे 10 सिद्धांत आहेत लढाईचे. त्यातला सर्वात महत्त्वाचा सिद्धांत आहे सरप्राईज अँड डिसेप्शन. दुश्मनांना नाही कळायला पाहिजे किस टाइम पे, किस जगह पे कब मैं मारने वाला हूँ. येस, सरप्राईज इज व्हेरी इम्पॉर्टंट इन वॉर. आणि त्यामुळं मी का गेलो तिकडं आधी, की रात्री त्याला माहीत नाही पाहिजे आणि अचानक आम्ही जाऊन तिथे गेलो आणि त्याला घेरा गेला. त्याला माहीत असते ते अलर्ट झाले ते निघून गेले असते. तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं अफजल खानला मारलं? त्यांनी 1 लाखाची सेना घेऊन आले बिजापूरवरने आणि त्यांना सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये घेऊन त्यांनी त्यांना प्रतापगडवरती घेऊन गेले. बाकीची सेना त्यांनी वाईमध्ये सोडली आणि परत फक्त 1000 लोक घेऊन गेले. परत सिंगल भेटलीसाठी 10 लोक आणि शेवटी 1 to 1 भेटली. जस्ट इमॅजिन द काइंड ऑफ स्ट्रॅटेजिस्ट वॉरियर ही वॉज. काय त्यांचं डोकं होतं. तर ते आपण त्यांच्याकडनं शिकलो आणि तेच काय आम्ही वापरायचो. छत्रपती शिवाजी महाराज हे फार ग्रेट विजनरी काय म्हणतोय मी, त्यांनी त्या काळी नेव्हीची सुरुवात केली, भारतीय नेव्हीची. आणि त्यांना मी काय म्हणतोय, ही इज अ ग्रेट टेक्नॉलॉजिकल लीडर. त्यांना टेक्नॉलॉजी समजायची. कसं? त्यांना अफजल खानला भेटायचं होतं, हत्यार त्यांना काही घेऊन जायचं नव्हतं आत. अफजल खानला 1 to 1 जी भेट होती त्यांची, पण कसं त्यांना मारणार, काय करणार. आणि ते ग्रेट प्लॅनर होते आणि एक्झिक्युशनर पण होते. प्लॅनिंग करतात लोक. आपल्याकडे भरपूर लोक आहेत इथे इंडियामध्ये, भरपूर पॉलिटिशियन्स आहेत, भरपूर आमचे मिलिटरी लीडर्स आहेत, पण एक्झिक्युशनर किती आहेत, जमिनीवरती करून दाखवणारे किती आहेत. तर त्याची जी ग्रेट क्वालिटी होती, प्लॅनिंग ॲट स्ट्रॅटेजिक लेवल आणि एक्झिक्युशन स्वतः पण करायची. ते दॅट इज द बिगेस्ट क्वालिटी विच आय हॅव लर्न. त्यांच्याकडनं मी शिकतो. त्यामुळे मी स्वतःच एक्झिक्युशनमध्ये इन्व्हॉल्व असतो. त्यांनी अफजल खानला तिथे घेतले आणि त्यांनी जेव्हा त्यांची भेट झाली त्यांना त्यांनी मारलं. कशाने मारली? वाघ नखी वापरले. कुणाला माहीतच नव्हतं. दॅट इज द इनोव्हेशन. टुडे व्हॉट इज द इनोव्हेशन? आज इनोव्हेशन काय आहे? आज आपल्या जे लढाईमध्ये जे लढाई इज ऑलवेज गोइंग टू चेंज.
चेंज होतच राहणार आहे. वॉर चेंज होत राहणार. वॉर इज लाईक कॅमिलियॉन, इट विल चेंज इट्स कलर. सरडासारखं असतो लढाई. त्या काळी वेगळं होतं. जसं जसं काळ बदलत असतो, टेक्नॉलॉजी बदलत असते, त्यासोबत वॉरफेअर पण चेंज होत असतं. आजची लढाईचं जे स्वरूप आहे जगभरामध्ये काय आहे मॅम? आज तुम्ही पाहता सिरियामध्ये हो, आत्ताच तख्तापलट झालेला आहे. युक्रेन, रशिया रशिया युक्रेन युक्रेन चाललेलं आहे. इस्रायल हमास तिकडंच वेगळं युद्ध चाललेलं आहे. तुमच्या बाजूला देश जो आहे बांगलादेश, आत्ताच त्यांनी तिथं तख्तापलट केलेलं आहे. तर सगळे हे वॉर आणि अशांती सगळीकडे पसरलेली आहे. तर वॉर विल कीप चेंजिंग विथ टेक्नॉलॉजी. पण वॉरचा जो स्पेक्ट्रम आहे युद्धाचा फार मोठा झालेला आहे. आपण दगड फेकण्यापासून ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळं वॉरमध्ये आज. एव्हरी ॲस्पेक्ट इज देअर. आपण जे बोलतोय सोशल मीडिया, दॅट इज ऑल्सो बिंग युज्ड ॲज अ टूल टू चेंज द माइंड. दॅट इज कॉल्ड प्रोपगंडा वॉर. त्यांनी नॅरेटिव्ह बदलतात. नेरेटिव्ह बदलता येतं. नाही, तेव्हा हिटलरच्या काळात पण झालं होतं. द्वितीय महायुद्धामध्ये ते कसं करायचे? ते पॅम्पलेट टाकायचे, लोकांना रेडिओवरती सांगायचे. दॅट वॉज द मीडियम. मीडिया इज वन ॲस्पेक्ट ऑफ वॉर. कारगिलमध्ये सुद्धा मीडिया, आणि ज्यांनी मीडियाचा योग्य चांगला वापर केला, ही इज अ विनर. तुम्ही जिंकताय ठीक आहे, पण तुम्ही जर स्वतःला प्रोजेक्ट करू शकत नाही तर नाही. आत्ता युक्रेन आणि रशिया युद्धामध्ये काय झालं? युक्रेन हारत होता, तरी पण त्यांच्या मीडियाने त्यांना दाखवून दिलं की ते जिंकत आहेत, 1-2 ऑपरेशन दाखवून. सो इट इज मीडिया इज वन ऑफ द मीन्स टू अचीव द विक्ट्री. इट इज नॉट ओव्हरऑल बट वन ऑफ द मीन्स. सो स्पेक्ट्रम जे लढायचं आहे, राईट फ्रॉम युअर दगड फेकापासनं, आपण जे गोपन असतं ना मॅम, ते गुलेर असतं, तिथनं ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स, दिस इज होल स्पेक्ट्रम आहे. पहिले तसं असायचं. पहिल्या महायुद्धामध्ये ट्रेंच वॉरफेअर झाला. फर्स्ट जनरेशन वॉरफेअर, ट्रेंचमध्ये बसायचे आणि रायफलनी फायर करायचे. द्वितीय महायुद्धामध्ये टँक वॉरफेअर वॉज मेन. टँक्स जे असायचे ते जाऊन अटॅक करायचे. टँक्स जे जर्मनीने वापरलं, ब्लिट्स क्रिक टेक्निक, दॅट कम द सरप्राइज बाय स्पीड. स्पीड से अटैक करो एट द एनिमी, एंड एनिमी का सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पे, नॉट ऑन द सोल्जर्स, नॉट ऑन द ट्रूप्स. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे जिथं कमांड सेंटर आहेत, जिथं पॉलिटिकल पॉवर आहे, हिट दॅट. तो ॲटोमॅटिक दुश्मन विल. जसं चेसच्या गेममध्ये काय असतं, यू हिट द किंग अँड क्वीन, गेम इज ओव्हर. सो दॅट इज दी स्ट्रॅटेजी दे स्टार्टेड युझिंग इन ब्लिट्स क्रिक. ओव्हरऑल तेच आहे बेसिकली. नंतर आपण आता लेटेस्ट बघतोय, तिसरं महायुद्ध, हेच तिसरं महायुद्ध आहे. कोल्ड वॉर झालं मध्ये, सेकंड वर्ल्ड वॉर नंतर कोल्ड वॉर चाललं रशिया आणि अमेरिकाचं. फार दिवस चाललं आणि रशिया ब्रेक झाला. त्यांनी कसं ब्रेक केलं? इकॉनॉमिकली ब्रेक केलं रशियाला. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द टूल. इकॉनॉमिक्स ऑल्सो वन ऑफ द टूल टू यूज दॅट अगेन्स्ट एनी कंट्री. त्यांनी ब्रेक केला. 89मध्ये काय आलं? सेम रशिया बाहेर निघाला तिथनं. इट केम आउट फ्रॉम अफगाणिस्तान. तर हे ओव्हरऑल आपण असं समजू शकत नाही की युद्ध त्या देशात होतोय आणि आपल्याला काय फरक पडत नाही. युक्रेन रशियाचं युद्ध चाललं, आपल्याला फरक पडत नाही. इस्रायल हमासलाच काय झालं, आपल्याला फरक पडत नाही. बांगलादेशमध्ये झालं ते आपल्याला फरक पडत नाही. फरक पडतो, नक्कीच. भारताला फरक पडतो. आपल्यावरती त्याचा प्रभाव असतो, इम्प्लिकेशन असतात. कोणासोबत ट्रेड संबंध असतात, कोणासोबत डिप्लोमॅटिक संबंध असतात, कोणासोबत वेपन्सचे काही ना काही आपले रिलेशन असतात, काही ना काही आपले त्यासोबत डिप्लोमॅटिक डायलॉग्स हे असणारच. त्यामुळं कुठेही युद्ध चाललं जगामध्ये हे आपल्यावर इम्प्लिकेशन होणार. सेकंडली आपण मिलिटरी लेसन्स पण त्यातनं घेऊ शकतो. युक्रेन आणि रशियाचं युद्ध चाललेलं आहे, तो युद्ध मागच्या 2 वर्षांना चाललेला आहे. आम्हा सगळ्यांना वाटत होतं, मिलिटरी ऑब्झर्वर्स आणि लिडर्स आम्हाला वाटतं की हे 2-3 महिन्यात संपेल, पण नाही संपला. हा 2 वर्ष युद्ध चाललेला आहे, 2 वर्ष जास्त झालं. दॅट मीन्स वॉर कॅन बी प्रोटेक्टेड इन लॉंगर. ह्याचं इम्प्लिकेशन काय आपल्या देशासाठी आहे की बी सेल्फ रिलायंट, आणि तुमच्याकडे स्वतःचे ॲम्युनेशन, स्वतःचे वेपनरी सगळं झालं पाहिजे. दुसऱ्यावर डिपेंड राहू नका. रशियाकडे ॲम्युनेशन संपत आलं होतं, युक्रेनकडे ॲम्युनेशन संपत आलं होतं. मग काय करायचं आहे? देन यू हॅव टू बी सेल्फ रिलायंट. आणि आपल्या भारताने आता ह्या सरकारने आत्मनिर्भरच्यामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये भरपूर प्रोडक्शन आता मिलिटरीचं चाललेलं आहे. मिसाईल्स बनले आणि आपण एक्सपोर्ट केलं. 30% एक्सपोर्ट केलो आहे आपण. वी हॅव इम्प्रूव्ड 30% फ्रॉम लास्ट 10 years. पहिल्या मागच्या 14 पासून 24 पर्यंत
30% वी आर इम्प्रूव्ड इन आवर एक्सपोर्ट. वी आर सेंडिंग मिसाईल्स अँड ऑल दॅट इज गुड. आपण सेल्फ रिलायंट व्हायला लागलो आहे. दिस इज वन लेसन फ्रॉम रशिया अँड युक्रेन वॉर. सेकंड लेसन इज ड्रोन वॉरफेअर. आपल्याला हेलिकॉप्टर किंवा आपल्याला फायटर प्लेन पाठवायची गरज नाही आहे. ड्रोन पाठवा. ते lower Drone level तुम्हाला वरनं जाऊन- ड्रोनचे मल्टिपल युजर्स आहेत. तो सर्व्हेलन्स करतो, रेकी करतो आणि ॲम्युनेशन पण टाकतो आणि तिथं डिस्ट्रॉय पण करून येतो. आणि म्हणजे जीवितहानी काहीच नाही, कोणी अनमॅन्ड आहेत सगळे. सो दॅट इज वॉट वॉरफेअर इज चेंजिंग अँड वी हॅव टू अडॅप्ट. आपण इस्रायल हमासचा की आतंकवादी येऊन मारू शकतात, तर ते तसं होऊ शकतं का इंडियामध्ये? होऊ शकतं का? येस ऑर नो? येस, इट कॅन हॅपन. जसं हमासने अटॅक केलं असं होऊ शकतं का इंडियामध्ये, भारतामध्ये? होऊ शकतं. तुम्ही म्हणता कसं काय? हे सगळी तयारी ऑलरेडी लोक स्लीपर सेल्स वगैरे इंडियामध्ये आहेत, काम करतात. स्लीपर सेल म्हणजे स्लीपर सेल म्हणजे जे लोक आपल्या दुश्मन राष्ट्रासाठी काम करतात भारतामध्ये राहून, पण ते तेव्हाच वरती येणार, तेव्हाच ते ॲक्टिव्ह होणार जेव्हा कुठलं मोठं ऑपरेशन किंवा कुठली मोठी कारवाई करायची असेल तेव्हा. पण म्हणजे ते असतात ते आपल्याच असतात, देशाचे. आहेत आपल्या देशाचे असतात. ते चाहे तुमच्या पैशासाठी काम करतात, मोस्टली पैशासाठी काम करतात, आणि काही लोक थोडंसं आपल्या धर्मासाठी काम करतात. ते फार कमी आहेत पण करतात, ते आहे. पण ते असे वर्षानुवर्ष आज वर्षानुवर्ष असतात आणि असतात, मग ते ऍक्टिव्हेट होतात. ॲक्टिवेट होतात जेव्हा तिकडचे हँडलर्स त्यांना ॲक्टिवेट करतात. 2008मध्ये इथं काही लोक होते स्लीपर सेल्स, म्हणूनच ते तिकडनं पाकिस्तानवरनं बोटीतनं इथं आले आणि त्यांनी इथं अटॅक केला. असं नाही की फक्त ते येऊन अटॅक करतात. दे आर ओनली स्ट्रायकिंग फोर्स. त्या आतामध्ये फक्त स्ट्रायकिंग फोर्स आहे, त्यांना काय माहीत नाही. दे आर फक्त मोटिवेटेड, हायली डॉक्ट्रिनेटेड इस्लामिस्ट फोर्सेस विच आर बीन सेंड हिअर, आणि ते फाईट करतात. पण हँडलर इथं आहेत ना, लोक आहेत ना इथं तुमच्या. सॉरी, आय वॉन्ट टू मेक ए स्ट्रॉंग स्टेटमेंट. काही लोक त्यांना माहीत नसतं की दे आर बीन युज्ड. इथल्या आपल्या लोकांना मुंबईमध्ये किंवा कुठल्याही आपल्या क्षेत्रामध्ये त्यांना माहीत नाही आहे की त्यांना कोणीतरी यूज करतं आहे. काही सेलिब्रिटीला माहीत नसतं की दे आर बीन युज्ड थ्रू द मीडिया. हाऊ एक्झाम्पल, ऑल आयज ऑन रफा. कितीतर आपल्या सेलिब्रिटी लोकांनी ते सगळं ट्विट केलं होतं ना, आणि कितीतर लोक त्यांचे फॉलोअर आहेत. तर मग काय व्हायला लागलं ह्याच्यामध्ये? पीपल आर गेटिंग इन्फ्लुएन्स्ड. द सेलिब्रिटी दे देमसेल्फ डोंट नो एनिथिंग अबाउट वॉरफेअर. हाऊ कॅन दे राईट? तुम्हाला त्या क्षेत्राबद्दल नाहीच अनुभवच नाही आहे, तुम्ही का लिहिता? जस्ट बिकॉज यू गेट पेड. सो माझं एवढंच म्हणणं आहे की दे शुड बी व्हेरी केअरफुल बाय सिलेक्टिंग हूज अँड व्हॉट ॲड यू आर डुईंग. कोणाला तुम्ही प्रमोट करताय? All eyes on Rafa is no question that celebrity should promote. Why are you promoting? Why are you not promoting? जेव्हा आमच्या काश्मीरमध्ये जेव्हा आमचे जवान वगैरे शहीद होतात तेव्हा तुम्ही का ऑल आयज ऑन काश्मीर का करत नाही? ऑल आयज ऑन युअर जवान्स का करत नाही? आज तर वी आर व्हेरी लकी की आज इतकी टेक्नॉलॉजी आणि सोशल मीडिया आणि ह्यामुळं सगळी फटाफटा लोक बातम्या कळतात. 2001मध्ये जेव्हा माझ्या पाया स्वतः लागलं होतं तेव्हा कोणाला माहीतच नव्हतं. आय एम द ओनली ऑफिसर ऑफ महाराष्ट्र, मराठवाडा, लातूर, ज्याला बॅक टू बॅक शौर्यचक्र, सेना पदक हे 2 अवॉर्ड मिळालेले आहेत. सांगायचं आहे की आपल्या लोकांना माहीत नाही सेलिब्रिटीजला की व्हॉट दे शुड से, व्हॉट नॉट. दे हॅव ग्रेट इन्फ्लुएन्सिंग पॉवर, दे हॅव ग्रेट ऑरा, अँड गॉड हॅज बीन काइंड टू गेट देम टू दॅट पोझिशन. बट दे शुड नॉट मेडल. ते नॅशनल सिक्युरिटीमध्ये, वॉरमध्ये हे त्यांनी नाही बोललं पाहिजे, त्यांचा विषय नाही आहे ना. आणि त्यामुळे मला आवर्जून वाटत होतं की तुम्हाला हे बोलावं, विचार सांगावे, कॉम्बॅट एक्सपिरियन्स, हे सगळं आपले सेलिब्रिटी दे हॅव ग्रेट पॉवर, दे कॅन यूज फॉर दी पॉझिटिव्हिटी. हे माझं एक आवर्जून म्हणणं नाही, आहे. पण हे मला असं वाटतं सगळ्यांना कळलंच पाहिजे की खरं तिकडे काय होतं. ते आमच्यापर्यंत येईपर्यंत तेवढं डायल्यूट झालेलं असतं की त्याचं खरं म्हणजे ना एवढं काही असं महत्त्व जाणवत नाही. पण आता तुम्ही जेव्हा तो एक एन्काउंटर सांगितला तर मला अक्षरशः असं वाटलं, अरे बापरे, माझा पल्स वाटलं जसं की मी स्वतः तिकडे होते. तर असं तुम्ही एवढे एन्काउंटर केले, म्हणजे तुमच्या टीमने जवळजवळ 20 आणि तुम्ही स्वतः पर्सनली 6 केले. तर अजून एखादा आव्हानात्मक एन्काउंटर सांगा ना. कधी कसं ऐकायला मिळतच नाही ना, आखो देखा हाल असतो. पण ज्यांनी स्वतः केलेलं आहे, माझा आयुष्यातला पहिला प्रसंग आहे की मी असं कोणाकडे, मी भाग्य आहे माझं आहे की मी ऐकतेय. नाही, मला पण माझं भाग्य की मी आज तुमच्या पॉडकास्टवरती सांगतोय. हे काय सांगायचं कारण की मला वाटतं की आपलं यूथ, आपल्या यंग मुलांना हे माहीत पाहिजे, ती त्यांना कळालं पाहिजे. त्याला माहीत नाही पाहिजे की ऑल आयज ऑन रफा तुम्ही पण त्याला ट्वीट करताय. पण तुम्ही त्याच्यात माहिती घ्या. आणि आजची जी दुनिया आहे रिसर्च,
knowledge. Today is the war of information. This is one of the part of information warfare. तर मी सांगतो ना, स्पेक्ट्रम ऑफ वॉरफेअर चेंज फ्रॉम एक दगड फेकण्यापासून ते राईट आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळ्या गोष्टी वापरल्या जात आहेत. तर छोटंसं एक सांगायचं की 1989ला जे त्यांनी पाकिस्तानने जे स्टार्ट केलं होतं ऑपरेशन टोपॅज, सगळ्यांनी हे गुगल करून बघावं ऑपरेशन टोपॅज काय आहे. तर ते ऑपरेशन टोपॅज आहे, त्याचं ते 100,000 कट्सनं ब्लीड करायचं इंडियाला. त्यातली 2 आपले जे सिक्युरिटी आहेत त्यावरती इफेक्ट करतो. नॅशनल सिक्युरिटीच्यावरती 2 गोष्टीवरती इफेक्ट करतो. एक्सटर्नल सिक्युरिटी जी आहे, वेस्टर्न बॉर्डरला पाकिस्तान आहे, नॉर्दर्न बॉर्डरला चायना आहे, आणि इंटरनल जी आहे सिक्युरिटी दॅट इज कॉल्ड इंटरनल सिक्युरिटीमध्ये इज 0.5. म्हणजे आपल्याला ईस्टर्न बॉर्डरला एक देश आहे आपला दुश्मन देश, नॉर्थला आहे चायना, आणि आता तिसरा एक खुललेला आहे बांगलादेश. तर इंडियाला 1, 2, 3 आणि इंटरनल 3.5 चॅलेंजेस आहेत. आणि नॉर्थ ईस्टमध्ये पण चालू झालं. हां तेच ना, मग ते 3.5 चॅलेंज दॅट इज इंटरनल सगळं. मग आता ते सांगतो 0.5 मध्ये काय काय येतं. 0.5 मध्ये प्रॉक्सी वॉर आहे. 0.5 मध्ये तुम्हाला सांगायचं आहे मला की हे तुमचं कम्युनल व्हायलन्स आहे. 0.5 मध्ये तुमचं ड्रग ट्रॅफिकिंग आहे. प्रॉक्सी वॉर म्हणजे हे जे लढाई आहे ते पाकिस्तान लढतो, स्वतः लढत नाही, त्याचे प्यादे समोर ठेवतो आणि रिमोट कंट्रोल त्याच्याकडे आहे. दॅट इज प्रॉक्सी वॉर. टेररिझम इज बेसिकली व्हायलन्स करून इनोसंट लोकांना कोणालाही मारून पुढच्या गव्हर्नमेंटला भाग पाडायचं की आमच्यासाठी बोला आणि आमच्यासोबत तुम्ही निगोशिएशन करा. दॅट इज टेररिझम. बेसिकली ते व्हायलन्स का केले मुंबईमध्ये? बिकॉज दे वॉन्ट इंडिया टू टॉक टू देम. दे वॉन्ट इंडिया टू वर्क ऑन देअर टर्म्स अँड कंडिशन्स. दॅट इज द रिझन दे वॉन्ट की व्हायलन्स. त्यांना काय फरक पडत नाही की इनोसंट लोकांना तुम्ही मारताय, तुम्ही काय नुकसान करताय, डझंट मॅटर. बेसिकली टेररिझमचं हे उद्देश आहे. सेक्युलर ड्रग सांगितलं, ड्रग नार्को टेररिझम आहे, फार मोठा विषय आहे मॅम. हा भारतामध्ये फार मोठा विषय आहे. आपल्या पंजाबमध्ये, नंतर महाराष्ट्राचं बोलतो मी, महाराष्ट्र मुंबई पुण्यामध्ये फार हे आहे, चलन आहे याचं. ह्याचा फायदा कोणाला मिळतो? ड्रग टेररिझमचा पैसा कोणाला जातो? इट गोज बॅक टू ISI पाकिस्तान. येस. सो ते तुमच्या समोरासमोर लढणार नाहीत. नंतर लव्ह जिहाद इज वन पार्ट. येस, इट इज पार्ट. लोकांना असं वाटत असेल की हे विषय सोशल आहे. हे नो, हे विषय सोशल आहे. बट टुडे दे वॉन्ट टू चेंज द डेमोग्राफी. इलिगल इमिग्रेशन भारतामध्ये बांगलादेशी किती आलेत? लव्ह जिहादबद्दल सांगा. इट इज अ व्हेरी बिग सब्जेक्ट मॅम. हे एक पार्ट आहे ज्या पूर्ण पाकिस्तानची जी स्ट्रॅटेजी आहे की नाही 1000 कट्समधला, त्यातला एक पार्ट आहे लव्ह जिहाद. ते जे आपल्या वेगवेगळ्या मुलींना झाशात फसवायचं, त्यांना ट्रॅफिकिंगमध्ये पाठवायचं, सौदीला आणि अदर कंट्रीजला प्रेमात पाडायचं, हे सगळं ट्रॅकिंग करायचं. त्यांना ते कमांड सेंटर त्यांचे जे असतात ते त्यांना जे धर्मगुरू असतात त्यांना शिकवतात, त्यांना पैसे मिळतात त्यासाठी. हे फार मोठा विषय आहे. इट इज व्हेरी बिग सब्जेक्ट. हे प्रॉपर टॉपिक त्याच्यावरती आपण करूया नंतर. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या येस, वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी इंडियाला खोकलं करायचं आहे. दॅट इज 0.5. आणि मला वाटतं 3 जे पॉईंट आहेत आपलं पाकिस्तानला इंडियन आर्मी, इंडियन एअरफोर्स, नेव्ही फार चांगलेपणे त्यांना हाताळू शकते. चायनाला पण हाताळू शकते. तुम्ही पाहिला गालवानमध्ये कसं इंडियन आर्मीनं त्यांना मारलं. आणि बांगलादेश पण छान आपण हाताळू शकतो. माझं कन्सर्न आहे, माझं फक्त एक भीती आहे की इंटरनली का आपण सक्षम आहोत का तितके, जे इतक्या रॅपिड स्पीडनं इलिगल इमिग्रेशन व्हायला लागलं आहे. आज किती मुंबईमध्ये किती इलिगल बांगलादेशी आहेत, पुण्यामध्ये किती आहेत, मोठ्या शहरामध्ये. बांगलादेशचे आपले जे लोक आहेत ते वेस्ट बेंगॉलमध्ये किती आहेत. मी म्हणत नाही, लोकल आपले मराठी मुस्लिम्स दे आर व्हेरी व्हेरी गुड अँड लॉयल टू कंट्री. दॅट आय डू नॉट हॅव इन डाऊट. बट वाय दी इमिग्रंट्स कमिंग टू इंडिया, हे लोकल बाहेरचे इमिग्रंट काय लागलेत इलिगल बांगलादेशी, यावरती लोकांनी विचार केला पाहिजे. तुमच्या आसपास काय चाललं माहीत पाहिजे लोकांना. माझं एम हे आहे की लोकांना अवेअर झालं पाहिजे, लोकांना माहिती पाहिजे की आजूबाजूला काय चाललं आहे. नॅशनल सिक्युरिटी म्हणजे फक्त भारतीय सेना आणि नॅशनल लेवलवरती हे सगळ्या गोष्टी नाही आहेत. नॅशनल सिक्युरिटीचा जो हिस्सा आहे, इंटरनल सिक्युरिटीसुद्धा एक पार्ट आहे त्यात. आणि इंडियन सिक्युरिटीसुद्धा आपणसुद्धा त्याचा हिस्सा आहे. इट इज नॉट ओनली आर्म फोर्सेस अँड पोलीस.
आणि पोलीस किती तयार आहे आय एम नॉट शुअर. बिकॉज पोलीस महाराष्ट्रामध्ये 12-12.5 कोटीची लोकसंख्या आहे. पोलीस किती आहे? अप्रॉक्स 2 लाख. जस्ट इमॅजिन रेशो काय आहे ते, किती रेशो येतो. ते पोलिसांना बंदोबस्त पण करायचा असतो, लॉ अँड ऑर्डरचा. पोलीस बेसिकली इज नॉट ट्रेन टू फाईट टेररिझम. दे आर व्हेरी गुड ॲट लॉ अँड ऑर्डर अँड अदर ॲस्पेक्ट्स. बट मुंबई पोलिसला आपण मानावं लागेल की त्यांनी 2008मध्ये त्यांनी किती छान ते अजमल कासाबला पकडले. त्यांनी तर सांगतो की त्यांनी दे आर नॉट गेअर्ड अप. तर आपण इंटरनली सुद्धा फार वल्नरेबल आहेत. अँड आपली जी भारतात सगळ्या एजन्सी काम करत आहेत अँड दे आर डुईंग व्हेरी वेल. बट इज इट इनफ, माझं क्वेश्चन आहे. कारण आपलं पॉप्युलेशनच एवढं आहे ना. येस, हे इनफ आहे का? इतकी पोलीस आपल्याला इनफ आहे का? देशाला इतकी पोलीस इनफ आहे का इंटरनल सिक्युरिटीसाठी? गव्हर्नमेंट आय एम शुअर दे आर डुईंग लॉट ऑफ वर्क. पीपल आर वर्किंग. देर आर पीपल हू आर रिअली डुईंग गुड जॉब. पण आपण सुद्धा अवेअर पाहिजे ॲज ए नॉर्मल सिटिझन. सगळ्या नागरिकांना माहीत पाहिजे की आपलं पण एक दायित्व आहे राष्ट्रीय सुरक्षेकडे. खरे तुम्ही एक प्रश्न विचारला होता मला की दुसरी काय एन्काउंटर आणि दुसरी काय. हो हो, मला ते मी आणि मध्येच म्हणाल बघा, मी जखमी झालो होतो. हां, मी जखमी झालो होतो. येस येस येस. तर असं तर होऊ शकत नाही ना की सगळं असं छान व्यवस्थित. नाही असं नाही. देखो कसं असतं, एक फुटबॉल मॅच असते की नाही मॅम. फुटबॉल मॅचमध्ये तुम्ही 2 गोल मारला की तुम्ही पण 1 गोल खाणार का नाही? तर इट विल हॅपन. जेव्हा त्यांचे 4 आम्ही आतंकवादी मारायचो, कधी आमचं पण नुकसान व्हायचं. इट इज व्हेन आपण जेव्हा लढाईमध्ये असतो का नाही, तर नुकसान तुम्हाला घ्यावं लागणार आहे की ऑलवेज तुम्ही क्लीन सीट येणार नाही आहे. कधी तुमचं नुकसान होणार, कधी असं पण व्हायचं की आमचं नुकसान व्हायचं आणि ते निघून जायचे. असं पण झालेलं आहे कधी त्या सिच्युएशनमध्ये. एव्हरी टाईम तुम्ही जेव्हा जाता का नाही, एव्हरी टाईम क्रिकेट पिचवर तुम्ही 100 रन बनवत नाही ना, तुम्ही बोल्ड 0 पण होता. तसं आमचं पण कधी स्कोर असं होतं की आमची कॅज्युअलिटी होते. बिकॉज यू आर नॉट प्रिपेअर्ड. कधी काय असतं, आपलं इन्फॉर्मेशन नसतं त्या जागेची आणि अचानक हमला होतो. बिकॉज ही इज फास्टर दॅन यू. तुमच्यावर पण हमला व्हायचा? येस होतो ना. असं नाही की आमच्या कॉन्वॉय चालले, आमच्या पोस्टवरती दूरनं काय करायचं, दूरनं ते फायर करायचे जंगलातनं, रॉकेट लॉन्चर पोहून जायचे. मग ते रॉकेट लॉन्चरवर येऊन पडला समजा कुठल्या पोस्टवरती, थोडंसं नुकसान होणार तिथं. आम्ही प्रोटेक्शन घ्यायचो, सगळं काळजी घ्यायचो. पण जेव्हा बॉक्सिंग चालते की नाही, तुम्ही जिंकणार आहात पण तुमचे पण 4 बॉक्स तुम्हाला लागणार आहेत. सो दॅट इज दी सिच्युएशन असते मॅम. तर असा हे दुसरा जर माझा शौर्य पदक ज्याच्यामध्ये मिळालं मला, त्यामध्ये हा एक गाव होतं, वागड गाव होतं. वागड गावामध्ये ते माझ्या एरियाच्या जस्ट शेवटच्या कोपऱ्यात होतं ते गाव. माझे जे पूर्ण मला जे एरिया दिलं होतं, एरिया ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतात, एरिया ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी दिली होती 20-25 गाव, ते शेवटच्या टप्प्यामध्ये ते गाव होता. आणि आतमध्ये काय करतात, दे आर व्हेरी इंटेलिजंट, दे आर ऑल्सो व्हेरी इंटेलिजंट. बिकॉज इट इज सर्वायवल. शेवटी इट इज दी सर्वायवल स्किल. उंदीर कसं वाचून असतं की नाही मांजरापासून, ते पण आमच्यापासून वाचत असतात. आणि त्यांना माहीत असतं की यांची आर्मी ह्या गावात कधी येते काय. त्यांचे पण इन्फॉर्मर असतात ना, जे पैशासाठी काम करतात. त्यांची इन्फॉर्मर फार बेटर देन आर इन्फॉर्मर. बिकॉज त्यांच्या इन्फॉर्मरला आम्ही फक्त जेलमध्ये टाकतो, परत बाहेर येतात. पण आमच्या इन्फॉर्मर त्यांनी जर आतंकवादी पाहिलं किंवा त्यांना कळलं, ते क्लिअर कट मारतात. मग गावामध्ये इतकी भीती असते की आम्हाला कोणी बोलत पण नाही आहे. लोक आम्हाला आवर्जून सांगायचा प्रयत्न करतात, पण त्यांना इतकी भीती असते ते बोलतच नाहीत. दॅट टेरर, व्हायलन्स, त्याचा वापर त्यांनी करतात. तसंच एक गाव होतं वागड. त्या गावामध्ये मी जायचो, वॉक करायचो. जसं सांगितलं की मी मुलांसोबत खेळायचो क्रिकेट. आणि मी यंग असल्यामुळे मी जाऊन खेळायचो क्रिकेट आणि बोलायचं, गप्पा मारायचो. त्या मुलांमध्ये तुला काय बनायचं आहे, असं वेगवेगळ्या विषयावरती गप्पा मारायचो स्कूलमध्ये. आणि तिथे लोकल छान मुलं असायची, त्यांची पण फार स्वप्न असायची. त्यांना वाटायचं की आपण मी डॉक्टर बनणार आहे, मला इंजिनियर बनायचं. कोणी म्हणायचं सर मला ऑफिसर बनायचं तुमच्यासारखं, तर काय करूया. असं करत मी त्यांची दोस्ती केली होती. त्यांना मी कधी इन्फॉर्मेशन मागत नव्हतो. असंच एक मित्र झाले होते. तेव्हा आम्ही गावात गेलो त्या की मग थोडेसे चॉकलेट घेऊन जायचो, कोणाला चॉकलेट द्यायचो, कोणाला बोलायचो, लहान मुली, लहान मुलं. ते एक अटॅचमेंट झालं होतं. मग त्यात एक मुलगा होता, एक्स मुलगा, आय नॉट टेक हिज नेम. तर तो एका दिवशी माझ्याकडे आला. म्हणजे सर ह्या गावामध्ये लष्करचं ग्रुप येत असतो. लष्करचे 4 टेररिस्ट असतो आणि तो लष्करचा ग्रुप आहे. त्यामध्ये अबू कासिम नावाचा आहे आणि तो नॉर्थ काश्मीरचा, मतलब साऊथ काश्मीर, पूर्ण काश्मीरमध्ये नॉर्थ काश्मीर, साऊथ काश्मीरचा डिव्हिजनल कमांडर आहे. इज अ बिग गाय. म्हणजे यार, मग ते मला उत्सुकता वाढली. म्हणजे इज अ बिग गाय. म्हणजे येस, मग आय वॉन्टेड दॅट बिग टार्गेट, मग आता काय झालं होतं, मला असं भरपूर ऑपरेशन केल्यामुळं ते कॉन्फिडन्स वाढत जात होता. जेव्हा कॉन्फिडन्स वाढत असतो, दॅन यू वॉन्ट टू
गेट मोर अँड बिगर गाईज. त्यामुळं हा डिव्हिजनल कमांडर अबू कासिम, त्याची खबर त्या गावात यायची, वागड गावामध्ये. आणि त्याने मला सांगितलं, मी म्हणलं ठीक आहे तू सांग मला. एका दिवशी मी ऑपरेशनवरनं परत आलो 19 जूनच्या आसपास. 19 जूनला आम्ही ऑपरेशनला गेलो आणि 20-21ला परत आलो. 2-3 ऑपरेशन होतं. आणि त्या ऑपरेशनमध्ये जंगलामध्ये 6 मारले होते. 6 मी आतामध्ये अंडरग्राऊंड हायडआउटमध्ये जंगलामध्ये हायडआउट होतं. त्या हायडआउटमधनं माझ्या त्याच्यामध्ये थोडा रोल वेगळा होता. मी अटॅक टीममध्ये नव्हतो, मी स्टॉप टीममध्ये होतो. तर माझ्या टीमने एकच मारला होता. तर माझ्या दुसरे जे एक सिनियर होते त्यांच्या टीमने 4 मारले होते. तर मला त्याच्यामध्ये पण मी भाग घेतला होता. पण 3 दिवसासाठी आम्ही बाहेर गेलो होतो. मग ते त्या खालच्या त्या बंकरमध्ये किंवा काय लपून राहिले होते? येस दॅट इज अ व्हेरी डिफिकल्ट अँड डेंजरस ऑपरेशन ऑल्सो. पण त्यामध्ये त्या ऑपरेशननंतर मी परत आलो होतो. आणि येऊन मी जस्ट रेस्ट करत होतो. मला वाटतं की ठीक आहे आज 3 दिवस झालेत, आपण थोडं रेस्ट करूया पोस्टवरती. आणि आमच्या कमांडिंग ऑफिसरनी सांगितलं की तू हेडक्वार्टरला ये. हेडक्वार्टर तिथनं 7 किलोमीटरवरती दूर होतं. म्हणलं ठीक आहे सर. आणि मी हेडक्वार्टरवरती गेलो, कारण की 22 जून ह्या दिवशी प्रत्येक 22 जूनला आमच्या युनिटला ऑपरेशन व्हायचं. मग सर बोलले आपण कसे 6 मारलेत आता, नाव वी हॅव डन गुड जॉब, लेट्स कम अँड हॅव अ गुरुद्वारा परेड. मी सिख रेजिमेंटमध्ये होतो. मग आपण गुरुद्वाऱ्यामध्ये एक पूजा करूया, आपण प्रार्थना करूया. म्हणून ये आलो आणि एक डिस्कस करूया काय चाललं आहे का. सगळ्यात कंपनी कमांडर आले होते तिकडे, सगळे कंपनी कमांडर. आम्ही 6 कंपनी असतात तिथं, हेडक्वार्टर एक असतो आणि 6 कंपन्या वेगवेगळ्या ठिकाणी असतात. सगळे 6 कंपनी कमांडर तिथे आले होते कॉन्फरन्ससाठी. आणि कॉन्फरन्सच्या अगोदर आमचं एक गुरुद्वारा परेड होतं. गुरुद्वारा परेड केली आम्ही. गुरुद्वारातून बाहेर आलो आणि जसं बाहेर आलो तर गेटवरती एक मुलगा आला, नजीर मुलगा आला तिथं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला कोणतं असं एक्स मुलाला भेटायचं तुला. मी म्हटलं ठीक आहे, कोण भेटणार आहे. मी गेटवरती गेलो, बिकॉज आत त्याला अलाउड नसतं ना. तेव्हा मोबाईल नव्हतं, तेव्हा असं काही मीन्स नव्हते की ते टेक्स्ट करू शकला असतं मला मेसेज, असं काहीच नव्हता. तो पोस्टवरती आला, हेडक्वार्टरवरती आला. आधी तो कुठे गेला होता, माझ्या पोस्टवरती गेला होता, तिथून डेल्टा कंपनीवरती. तिथनं तो सिव्हिल गाडीमध्ये मोटरसायकल आणि हे असतात ना त्याच्याकडं बसेस छोट्या मोठ्या, तिथनं तो तिथं आला. सकाळी गेलो होतो माझ्याकडे, तो 8 वाजता तिथे गेला होता. पण मी इथं 8 वाजता हेडक्वार्टरमध्ये होतो. 9-9:30च्या आसपास तो मुलगा आला गेटवरती आणि त्यांनी सांगितलं की सर आज 4 है. मतलब कहाँ है? अबू कासिम. हाँ, उसकी टीम है. मला ओके ठीक आहे. आणि हे त्यांनी सांगितलं. आणि परत मी गेटवरनं परत जाईपर्यंत मला कमांडिंग ऑफिसरनं ऑफिसमध्ये बोलवलं. बोला माझं कोड नेम होतं, कोड नेम सलीम होतं माझं, सलीम को बोलाव. तर आय वेंट टू कमांडिंग ऑफिसर ऑफिस. मला कॅप्टन कम सेट, मला एक इन्फॉर्मेशन आई है तेरे इलाके की, मला असं मुझे पता है. मला क्या बात कर रहा है, मुझे पता है. वागड गाव की. बिकॉज माझ्या मुलांना मला सांगितलं होतं. आणि कमांडिंग ऑफिसरला हेडक्वार्टरवरनं एक IB ची टीम होती, त्यांनी त्यांना इन्फॉर्मेशन दिली होती ऑन फोन, लँडलाईनवरनं. तर दोघांची इन्फॉर्मेशन कोरॅबरेशन मतलब 100% काही ना काय आहे. यू आर कोरॅबरेटिंग द इन्फॉर्मेशन ना, ए सोर्स आणि बी सोर्स दोन्ही झाली. तो फिर क्या करना है, मेरे साहब बताओ क्या करना है. हमने ऐसा 6 तो मारा है हमने अभी कल. वो तेरा क्या गट फीलिंग बोलता है. मैं बोलता 100% वहाँ है, क्योंकि मेरा जो लड़का आया है उसने बताया है, तो देर विल बी देयर. ठीक है, क्या करना है, तो लेट्स लॉन्च करो. ठीक आहे सर, व्हॉट डू यू नीड. मला आता सध्या मी इथं आहे आणि माझं गाव तिकडे आहे, माझी कंपनी तिथं आहे. तर आय नीड्स एक हाफ एन आवर जस्ट टू मेक अ प्लॅन. मी पटापटा माझ्या मॅपवरती प्लॅन बनवला. सगळं ते डोक्यात, टेरेन सगळं डोक्यात आहे. त्यात मॅप, ते जागा, पायी वाटं, सगळे पहाडी सगळ्या डोक्यात आहे. मॅप बनवला आणि इथनं माझ्या कंपनीमध्ये मी सेटवरती पास केला, रेडिओ सेटवरती. माझ्या सुभेदार साहेबांना सांगितलं तुम्ही टीम घेऊन गावाच्या दक्षिणेला आणि पश्चिमेला कवर करा, कारण त्या साईडला पहाडी आहे, नाला आहे पश्चिमेला मोठा, आणि साईडला टेकडी आहे. तिकडं जंगल नाही आहे पण ओपन टेकडी आहे. ती पूर्ण तुम्ही कवर करून घ्या, दक्षिणेला आणि पश्चिमेला. आणि ते गावाच्या वरती नॉर्थला मेन रोड होता. मेन रोड हा रोड पूर्ण आमच्या हेडक्वार्टरला जात होता. मग तिकडनं 7 ते 8 किलोमीटरवरती गाव होतं हे. तर मी सांगितलं की माझी टीम आणि मी आणखीन एका सरांची 2 सर, माझे 2 सिनियर्स होते. त्या दोन्ही सिनियर्स सांगितलं तुमची 2 टीम घेऊन माझ्यासोबत तुम्ही मार्च करा, आपण नॉर्थकडनं जाऊया, म्हणजे ह्या मेन रोडवरनं जाऊया. बाकीचे त्यांना सांगितलं टीमला तुम्ही गावातनं पायवाटी या तुम्ही. आणि जेव्हा तुम्ही एक्स पॉईंट, तिथे एक जियारत होती, त्या जियारतपासून ते 100 मीटरवरती ते गाव होतं. त्या जियारतवरती तुम्ही आला की थोडंसं जियारतच्या तुम्ही समजा एक 500 मीटर मागे मला तुम्ही सेटवरती पास करा.
आय एम मेकिंग ए प्लॅन मेंटली एव्हरीथिंग अँड मी सरांना सांगितलं की दिस इज वॉट आय हॅव टू गो लॉन्च मूव्ह. ते घरात लपले होते की त्यांची नुसती मुवमेंट होती? नाही, ते घरात लपले घरात होते, होते. शेवटच्या घरात लपले होते. हां, अगेन कसं असतं, ते जंगलाच्या साईडला काय लपतात, बिकॉज दे वॉन्ट टू गेट आउट पटकन पळून फास्ट. जाता येतं. एकदा जंगलात गेलं का नाही मग इट्स व्हेरी डिफिकल्ट. ते नालीच्या साईडला होते. नाला होता, मोठा नाला होता. म्हणजे नाला म्हणजे आपली जी छोटी नदी असते की नाही तितका मोठा नाला असतो त्यांचा. तिकडे होते ते. सरांना सांगितलं मी. आणि त्यानंतर आपली टीम घेऊन माझे 2 सिनियर कंपनी कमांडर्स, त्यांच्या 10च्या टीम, माझी 10ची टीम, आम्ही घेऊन निघालो रोडच्या साईडनं. आणि मी सांगितलं जसं तिथं गावाच्या तिथं थांबलो. आमची टीम जवळ आली होती JRच्या जवळ. जसं ती आली मला त्यांनी रेडिओवरती कॉन्टॅक्ट केला. आमचं कॉर्डिनेशन झालं. म्हटलं तुम्ही थोडं पुढे या आणि पूर्ण नाला आणि तिकडचं कवर करून दक्षिणेचं पूर्ण भाग तुम्ही कवर करा. त्यांनी पूर्ण कवर केला. आणि लगेच माझ्या टीमला मी सांगितलं तुम्ही पूर्वेचा भाग, जे पूर्ण राईस फील्ड होत्या, ओपन होता, भाताची शेती होती. भाताची शेती फक्त गुडघ्यापर्यंत असते, हो. तर काही प्रॉब्लेम नाही, ओपन आहे, नो प्रॉब्लेम. ह्या टेकडी आहे, ह्या साईडला रोडच्या ह्या साईडला टेकडी आहे, ह्या साईडला आमची दुसरी पार्टी बसली, ह्या साईडनं बघत होती. आणि फक्त माझं एकच कन्सर्न होतं की दे शुड नॉट रन इन दॅट जंगल. ते तिकडे पाळलं नाही पाहिजे. फर्स्ट काय ही रन अवे दॅट वे, तो आय हॅव टू थिंक उलटा, आय हॅव टू थिंक लाईक ए टेररिस्ट. आय टोल्ड यू ना, थिंक लाईक ए टेररिस्ट, वो क्या करेगा अँड देन यू मेक ए प्लॅन. मी तिथं प्लॅन केला. आणि आमच्या टीमला सांगितलं जेव्हा तुम्ही वरती येणार आहे त्या टेकडीवरती, ट्राय अँड शो ए मुवमेंट. तो मुद्दाम तिथं थोडंसं हालचाल करा. तुम्ही झाडामध्ये लपून बसू नका, तुम्ही बाहेर समोर या आणि टेकडीवरती हालचाल करा, तुम्ही मुवमेंट करा. हां, म्हणजे त्यांना वाटेल इकडे आहे, इकडे आहे म्हणजे ते तिकडे जाणार नाहीत. ते कुठे जाणार मग? नाल्याकडे, नाल्याच्या तिथं, त्या मेन रोडवर. हां, आयदर दिल गो टू मेन रोड, पॅडी फील्ड्स किंवा त्या नंगा टेकडीमध्ये. मग तिथं ओपनमध्ये मला इट इज गुड फॉर मी टू फाईट देअर ना. सो लिव्हर द एनिमी इन द किलिंग ग्राउंड. दॅट्स व्हॉट आय एम टेलिंग यू. उसको लिव्हर करो, व्हाय वेर डू वॉन्ट टू हिट. सो दॅट इज व्हॉट आय हॅड प्लेस द पार्टी. ते पार्टी प्लेस केल्यानंतर त्यांनी मुवमेंट केली. आणि माझ्या टीमनंच आपलं माझं टास्क होतं स्ट्रेट वे मला जाऊन त्या घराला हिट करायचं होतं, त्या घराला जाऊन कॉर्डन करायचं होतं. डे होतं, 10-10:30 वाजले होते. कारण 9:30 खबर आली होती, 10:30 आम्हाला इफेक्टिव्ह झालं 10:30पर्यंत. तुम्ही ऑलरेडी एका तासात सगळं प्लॅनिंग करून पोहोचलाच. हां, इमिडिएटली माइंड चल रहा है, काम चल रहा है. सी यू हॅव टू मूव अँड यूज अ माइंड. Fast. मुवमेंट आणि माइंड दोनच चाललं पाहिजे. सकाळी तिथं खबर आली, तिथं सरांनी सांगितलं, मुवमेंट आम्ही केलं. तिथं 7 किलोमीटर किती असतं, हाफ एन आवर लागतं पोहोचायला जिप्सीमध्ये वगैरे. आणि त्यांना जास्त वेळ लागत होता, मग त्यांना मी ॲक्टिव्हिटी आधी केलं होतं. कोणाला आमच्या टीमला त्यांना 1 तास लागत होता 5 किलोमीटर पोहोचण्यासाठी वॉकिंगला. मग त्यांना आधी ॲक्टिव्हिटी केलं होतं मी. आणि ते जेव्हा एका पॉईंटला आले होते तेव्हा मी जाऊन माझी टीम इकडे जाऊन तिथं ह्या साईडनं घेरा केला होता, त्यांनी त्या साईडने घेरा केला होता. टोटल किती लोक पूर्ण होते गाव इकडं त्यांच्याकडं 60 लोक होते त्यांनी जे पूर्ण केलं होतं. माझ्याकडे 30 लोक होते. तर 100ची एक टीम होती, 100 लोकांची. ती पूर्ण गावाला घेरा करायचं होतं ना, पूर्ण गावाला घ्यायचं होतं. त्या घरासाठी जाऊ शकलो नसतो मी इमिडिएटली, बिकॉज ते गावाला घेणं जरुरी होतं. मी घराकडे गेलो असतो समजा, ते गावामध्ये कुठे शिफ्ट झाले असते तर मग आपल्याला मिळालं नसतं. मग त्या घराकडं मी जेव्हा माझी टीम त्या घराकडे जात होती, ती यांनी वरनं पाहिलं आणि पळत बाहेर निघाले. आणि माझा स्काउट आणि त्यांनी जे पळत होते ती का दंदना फायर केला की आम्ही सगळ्यांनी पोझिशन घेतली आणि परत फायरचा जेव्हा फायर दिला, पण ते पळून एक मस्जिद होती, मस्जिदच्या मागे ते गायब झाले. त्यांनी आम्हाला पाहिलं आम्ही तिकडे येतोय, त्यांनी पळत बाहेर निघाले. त्यांना कळालं की मागे साईडला आर्मी आहे म्हणून ते ह्या साईडला पळाले आणि जस्ट मिस्ड. सो व्हॉट यू प्लॅन विल नॉट हॅपन. हो, जस्ट मिस्ड, ते गए. नाव दे आर इन टू दी मस्जिदच्या पुढे निघून गेले. व्हॉट नाव, सब कहाँ गए, बोला अभी इधर नीचे निकल गए. मग कंटिन्युअन्सी प्लॅनिंग, नेक्स्ट प्लॅन. मी सगळ्या गावाच्या लोकांना मस्जिदमध्ये गेलं, अनाऊन्स केलं, सगळ्या लोकांना बाहेर काढलं, पंचायतच्या तिथं बसवलं, रोडवरच्या तिथं पंचायत होती, सगळ्या लोकांना रिक्वेस्ट केलं, अनाऊन्समेंट करून बाहेर काढलं. सगळ्या लोकांना विचारलं की काय आहे का, कोणी सांगत नाही. पण लोकांच्या मनात भीती होती, हफरातफरी होती. म्हणजे ते गावात आहेत. अगेन यू हॅव टू रीड द बॉडी लँग्वेज ऑफ द पीपल. लोकांचे हावभाव तुम्हाला ओळखले पाहिजे. आता काही लोकांना माहीत पण नसतं आणि तिथे खरंच लोक लेडीज पण फार रिअली ते सपोर्टिव्ह असतात बरं का. त्यांना नको आहे हे व्हायलन्स. मग ते इनडायरेक्टली पण सांगतात. तो मुलगा होता, तो परत आला मोटरसायकलवरती गावात. मग त्याला मी विचारलं की भैया कुठे आहेत आता, गावात कुठे आहेत? 300 घरं आहेत गावात, 300 घरामध्ये कुठे आहेत? मग परत मी कमांडिंग ऑफिसर सांगितलं तुम्ही आणखीन 4 टीम घेऊन या. एका मोहल्ल्याला एका टीममध्ये जायचं, एका मोहल्ल्यामध्ये एक टीम जायचं, प्रत्येक हाऊस क्लिअरिंग करायचं.
हाऊस क्लिअर करायचं नेक्स्ट, हाऊस क्लिअर करायचं नेक्स्ट. त्यांना 4 टीम सांगितलं कमांडिंग ऑफिसरला तुम्ही घेऊन या. हे सगळं प्लॅनिंग चाललेलं आहे. गिव्ह मी कॉल टू हिम. बाहेर सायमल्टेनियसली मी लोकांना बाहेर काढतोय. सरांना बोलवलं, सरांना म्हणलं तुम्ही पंचायतला बसा, यू स्टार्ट इंटरॅक्टिंग विथ इंडिव्हिज्युअल. सगळ्या लोकांना बोला, विचारा कुठल्या कोणाच्या घरात आहे, तुम्ही सांगा, नाही तर तुमच्या घरात लपलेलं असेल मग आम्हाला तुमच्यावर कारवाई करायला लागेल. एक थोडीशी त्याला भीती दाखवावं लागेल ना, नाही ते सांगणार नाहीत कोणी. पण हा माझा मुलगा होता, त्याचा एक मित्र होता, त्यांनी गावात त्यांना पाहिलं होतं की एका दुसऱ्या घरात ते जाऊन लपले होते. सईद नावाचं कोणाचं घर होतं, त्या एक्स घरामध्ये लपले होते. मग मी प्रत्येक एका लोकांना बोलत होतो. त्याला बोलवलं नाही मी आधी. मी पहिले 4-5 लोक 10 लोक झाले, 11-12 नंबर त्याला बोलवलं. ते म्हणले साहेब उसमें नहीं उसमें है, इस घर में है. म्हणलं ठीक आहे. मी लगेच कमांडिंग ऑफिसरला मी सांगितलं सर आप स्टार्ट टॉकिंग टू पीपल, तुम्ही बोलत राहा, मी माझी टीम घेऊन जातो. कमांडिंग ऑफिसरला बी केअरफुल, गो देअर, गो स्ट्रेट हिट द हाऊस. परत त्या हाऊस गेलं, कॉर्डन केलं त्या हाऊसला, पूर्ण घर सर्च केलं, काहीच नाही निघालं, नथिंग. पण आधी फायरिंग वगैरे नाही केलं? नाही ना, आधी फायरिंग नाही. त्या घरामध्ये एक दिवसानं डे ना, दिवस आहे. दिवसामध्ये थोडंसं आम्ही विथ व्हेरी केअरफुली ओपन करायचं, विथ पोझिशन घेऊन परत चेक करायचं, एक रूम क्लिअरन्स करत बाहेर आलो. काहीच नव्हतं तिथं, नथिंग. त्यांनी ते सांगितलं होतं. तो सी इट इज ऑल कंटिजन्सी, इट इज हॅपनिंग लाईव्ह. पण तो खबरा पक्का होता? खबरी 100% होता ना, 100% होता. आणि असं असतात काही खबरी जे डबल एज असतात, ते तुम्हाला तिथं फसवतात, पण असं पण असतात काही खबरी डबल एज. डबल असतात असं पण असतात. ते त्यांच्यासाठी पण काम करतात, आमच्यासाठी पण काम करतात, असे पण असतात. तर ह्या तो एकदम बिकॉज ही इनोसेंट बॉय, आणि ते माझ्यासोबत मित्र झाला होता. ही वॉज नॉट अ खबरी, ही वॉज माय फ्रेंड. वी वॉज टू प्ले क्रिकेट विथ हिम. सो दॅट इज द वे आय डेव्हलप दी बॉन्ड. तुम्ही खबरी म्हणला की ही विल गेट सम, ही वॉन्ट सम मनी, ही इज वर्किंग फॉर मनी, अशी पण खबरी आहेत ना. जो आमच्या कमांडिंग ऑफिसरला त्यांनी खबर दिलं होतं, ही वॉज अ खबरी. त्यांनी IBला सांगितलं होतं, IBने तिकडे सांगितलं होतं, इट इज ऑल फॉर मे, पैसा. पण मग त्यांनी यांना पण इन्फॉर्म केलं असेल? नाही, त्यांनी इन्फॉर्म नाही, त्याला ते करू शकलं असेल किंवा नाही केलं असेल, डोंट नो. सो यू हॅव टू बी व्हेरी व्हेरी केअरफुल, बिकॉज हे माझा पर्सनल म्हणजे एक मित्र होता किंवा छोटासा बालमित्र होता, म्हणून माझा विश्वास जास्त होता. तिथं गेलो आम्ही, आणि तिथं एक हाऊस आम्ही क्लिअर त्या मोहल्ल्यामध्ये करायला लागलो. तिथं नाही शेवटी सापडला. यार काय म्हणजे टाईम झाला, 4 वाजले. कमांडिंग ऑफिसरमध्ये क्या हो रहा है, कुछ नहीं हो रहा सर, नहीं मिल रहा है, काहीच मिळत नाही. मग प्रत्येकाने प्रत्येक मोहल्ला चेक करा, प्रत्येक टीम, A टीम, B टीम, सगळ्या टीम प्रत्येक मोहल्ला चेक करतो. आम्ही ते चेक करत होतो. आणि परत मी सरांना सांगितलं, आमच्या कमांडिंग ऑफिसर रेडीच होते, त्याला परत विचारा एक्स मुलांना, जे आपला मित्र आहे, बालमित्र खबर, त्याला काय माहिती. शुअर त्याच घरात होते ना, त्याच घरात असतील किंवा त्या आसपासच्या घरात असतील, 100% त्याच तिथं गेलेत. मी तिथं पाहिलेलं आहे, आणि तिथं बसलेलं पाहिलेलं आहे. ठीक आहे. परत मी त्या घरात गेलो, आणि परत जेव्हा बाहेर आलो, त्यांचं घर कसं असतं माहिती आहे का, मोठं असं घर असतं, समोर वरांडा असतो, वरांड्याच्या खाली थोडंसं गॅप असतं, खाली गॅप असतं, ते लाकडाचं असतं ना, त्यामुळे ते कोंबड्या ठेवतात, कोंबड्या हॅन देखील कोंबड्या ठेवतात ना, आणि ते लाकडाचं असतं. आणि ते थोडंसं फट होते, त्याच्यामध्ये थोडीशी फट दिसत होतं की काय. तर मी जसं जवळ गेलो, परत आम्ही आत माझ्या मुलांनी चेक केलं, मी परत बाहेर आलो, तर तिथं थोडंसं मला काय तर हालचाल दिसली आत. त्याच घरात त्या घरात नव्हते, बाहेर त्या वरांड्याच्या खाली जे मुर्गी खाना असतो त्याच्यामध्ये ते लपले होते. आणि थोडंसं मला थोडंसं संदेश आला, काय तर गडबड आहे तिथं. मी थोडंसं मागे झालो, आणि म्हणलो अरे सुनो, क्योंकि आम्ही ओपनमध्ये होतो, त्यांच्याकडे इनिशिएटिव्ह होता, ते फायर केले असते तर माझे पूर्ण टांग गेले, सगळेच गेले असते, मी तिथं पडलो असतो. आणि फक्त 5 मीटरवरती असं तिथं बसला का तो, तितकाच त्याचं ते. आणि मी माझं तिथं बघतोय, फक्त ऑब्झर्व, आणि माझं एक जवान इकडं, आणि माझा रॉकेट लॉन्चर. हां, आम्ही दोघं तिघच होतो. मी म्हणलं अरे कुछ भी नाही आहे, पीछे आ जाओ. मी मुद्दाम मोठ्याने बोललो की त्यांना ऐकू जायला पाहिजे, कुछ भी नाही आहे, पीछे आ जाओ. जसं मागे आलो, आणि झाडाच्या आड एक पोझिशन घेतली, आणि म्हणलं अरे रॉकेट लॉन्चरवाले को बुलाव. जसं तेव्हा मी म्हणलं, त्यांना ऐकू गेलं की 10 मीटर होते ना, आणि त्यांनी तिकडनं बाहेर निघाले, आणि परत गोळीबार करत ते आत घरामध्ये गेले. आणि मी रॉकेट लॉन्चरला म्हणलं रॉकेट लॉन्चर मारो, तोपर्यंत त्यांनी स्टार्ट केला, कारण की तिने ऐकलं रॉकेट लॉन्चर मारण्यासाठी, की माझं एम होतं की एका रॉकेट लॉन्चरमध्ये सगळेच्या सगळे गेले पाहिजे. मग मी मागे आलो, आणि पोझिशन घेतला, आणि त्यांना मारण्यासाठी वेट करत होतो. आणि जेव्हा वेट करत होतो, त्यांना हे ऐकू आलं, रॉकेट लॉन्चर को बुलाया है, त्याचा मतलब रॉकेट लॉन्चर मारेगा ये. त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला, आणि त्यांनी फायर केला आमच्यावरती स्टार्ट. आम्ही पोझिशन घेतलं,
ज्या झाडावरती मी थांबलो होतो खाली बसलो होतो आणि मी एम करत होतो पूर्ण झाडावरती फायर त्यांच्या गोळ्या दन करत फायर आला. त्यांनी तिकडे फायर केलं आणि उजवीकडे डावीकडे आणि समोर तिन्हीकडे तुम्ही फायर. तिघच जण होतात. आम्ही तिघ नाही, बाकी सगळ्यांनी घेरलं होतं. हां. घेरलं होतं ना, सगळ्यांनी ते पूर्ण घर घेरले होते, पण ती सापडत नव्हते ना. मग आम्ही येऊन मागे थोडंसं 10 मीटर आलो आणि पोझिशन घेतली. पोझिशन घेऊन त्यांना आम्ही मारण्यासाठी रेडी होतोच आणि रॉकेट लॉन्चरने बोलतच होतो, तेव्हा त्यांनी फायर सुरू केला. इनिशिएटिव्ह विथ देम आणि फायर सुरू केला. माझ्या रॉकेट लॉन्चरने रॉकेट मारला, पण तो निघून गेला परत त्या घरातनं आणि ते आत गेले आणि एकाला फायर लागला. जेव्हा त्यांनी फायर ओपन केला तर आम्ही पण त्याचा फायर जेव्हा फायर दिला तर त्याला एकाला लागला, एक तिथंच पडला आणि 2 आत गेले. 2 आत गेले. मग 2 आत गेले आणि 2 आत गेल्यानंतर आता फायर फाईट वाढला. 4, 4:30च्या आसपास 5 वाजले होते. कमांडिंग ऑफिसर म्हणत होते, यार 5 बज गया आहे, अंधार पडत होता. आता त्यांचं एम आहे, आम्ही फायर करतो त्यांना, ते खिडकीतनं फायर करतात, आमच्याकडे फायर करतात, ते मागच्या बाजूला फायर करतात, त्या मागच्या टीमला सगळ्यांना एंगेज करतात ते. आणि ते एकदाच फायर करत नाही, 2 गोळी फायर करणार, वेट करणार, 2 गोळी फायर करणार, वेट करणार. त्यांचं एम काय की कसंही रात्र व्हायला पाहिजे, ते हळूहळू डिले करतायत. पण तुम्ही तर घेरलंय ना, म्हणजे आम्ही ते घेरलोय ना. निसटू शकत नाहीत. निसटू शकत नाहीत. पण काय होणार, नुकसान कुणाचं जास्त होणार ना. आमचं एम आहे की विदाऊट डॅमेज जितकं मारता येईल तितकं एम आहे. तर आणि तो जखमी झाला त्याचं काय झालं? तिथे पडला ना, तो एक पडला, मेला तो? एक डेड ऑन द स्पॉट गेला, एक गेला, एक गेला, 2 मध्ये राहिले. जे 2 मध्ये होते की नाही, मग त्यातले ते फायर करत होते, एंगेज करत होते. आणि त्यातला एक तो अबू कासिम होता. अबू कासिम नव्हता, अल टेल यू. ते 2 तिथे होते. आणि मग त्या दोन्हीमधनं ते फायर एंगेज करत होते आम्हाला आणि त्या दुसऱ्या पार्टीला. मग मी काय करायचो, ह्या पार्टीपासून त्या पार्टीपासून असं फिरत मी एंगेज करत होतो की कसं त्याला मारता येईल. मी मागच्या पार्टीकडे गेलो. मी म्हणलं, ते म्हणतो की सर, मी सांगितलं की ह्या साईडनं, समोरच्या साईडनं फुल फायर पावर टाका, फुल फायर टाका, म्हणजे ते मागच्या साईडला जातील. मागच्या साईडनं तुम्ही एम करा आणि त्याला कशी समोरनं फायर फुल आल्यानंतर ते कुठं ना कुठं ते पळणार किंवा जम मारणार किंवा समथिंग हिल कमिट्स अ मिस्टेक, जेव्हा इतकं फायर पॉवर येणार आहे. आणि रॉकेट लॉन्चरसुद्धा मारा ह्या साईडनं, म्हणजे इतकं फायर टाका त्याच्यावरती. आणि मी मागे गेलो आणि वरनं मी बघत होतो की कुठं आहेत, सापडते का नाही सापडते. खिडकीतनं फक्त त्याचा हात दिसायचा, थोडं रक्त झालं, हाताला रक्त लागला होता. मग लगेच कळालं की इंज्युअर्ड आहे तो बाहेर निघायचा प्रयत्न करतो, तो फायर करत होता. आणि तो काय खिडकीच्या जवळ होता. आमचा फायर वरनं जायचा, खिडकीच्या जवळ लागणार नाही त्याला फायर, क्लोज टू द वॉल, वरनं फायर निघून जाणार, मग त्याला लागतच नव्हता फायर. आम्ही त्यात ग्रेनेड टाकले, नाही होत नव्हता, काय होत नव्हता. म्हणजे काय करायचं, हाऊ टू डू इट. मग त्या साईडला परत सांगितलं, परत एक मोठं रॉकेट लॉन्चर तुम्ही मारा. 6च्या आसपास टाईम झाला होता, 5:30, 6च्या आसपास. कमांडिंग ऑफिसर मागणं म्हणत होते, कुछ मदत चाहिए, क्या करना है, टेल मी. नाही सर, विल मॅनेज. रॉकेट लॉन्चर मारला समोरनी आणि मी खिडकीमधनं एम करत बसत होतो, थांबलो होतो. रॉकेट लॉन्चर मारताच काही ॲक्शन झालं नाही परत. मला काय करायचं. 6 वाजले होते. आम्ही नो दॅट पेशन्स लेवल वॉज गोईंग अप बिकॉज वी वॉन्ट टू बी इन द बेटर पोझिशन ना. लढाईमध्ये यू वॉन्ट टू बी बेटर पोझिशन. त्यांनी काय केलं, तो जो एक होता का नाही, त्यांनी काय केलं, एक ग्रेनेड टाकला, मोठा ग्रेनेड त्यांनी टाकला माझ्याकडे. त्यांच्याकडे पण होते ग्रेनेड त्यांच्याकडे असतात ना, दे हॅव फुल इक्विपमेंट त्यांच्याकडे असतं. ग्रेनेड असतात, त्यांचे रॉकेट लॉन्चर असतात, सगळे असतं छोटे छोटे. ते पण सगळं फुल येस फुल. दे ऑलवेज मूव्ह विथ वेपन्स, ऑलवेज दे मूव्ह विथ अम्युनिशन. काही जे स्मार्ट आतंकवादी असतात ते सगळं ठेवतात आणि क्लीन शेवन करून ते सिटीमध्ये जाऊन फिरून येतात, परत जॉईन करतात. असं पण आहे, दॅट इज अर्बन इन्सर्जन्सी, ते वेगळी आहे. तर ते त्यांनी काय केलं, आणि मी असं एम करून थांबलो होतो की खिडकीमध्ये, आणि डिस्टन्स फक्त एक 10 मीटर होता, जास्त नाही. त्या घराच्या जवळ होतं ना, क्लोज क्वार्टर बॅटल आहे, क्लोज आहे. त्यांनी ग्रेनेड टाकला आणि माझं लक्ष ग्रेनेडकडं टिंग आवाजून पडला का, तर माझं लक्ष तिकडे, ते ग्रेनेड फाटताच मला लक्षात आलं की ही इज ट्राईंग टू एस्केप. म्हणजे ग्रेनेड टाकल्यानंतर काय होतं, माणूस स्वतःला लपवतो का नाही, स्वतःला आड घेतो. त्यामुळे त्याने ग्रेनेड टाकला, पण माझं एम त्याच्यावरतीच होतं, त्या खिडकीवरती होतं. त्यांनी ग्रेनेड टाकला आणि ग्रेनेडच्या मागे त्यांनी जंप केलं. नंतर निघायचं होतं, 6 वाजता अंधार होता, तर मी त्याला तिथंच कंठस्थान घातलं. पण ते ग्रेनेडचे जे स्प्लिंटर्स होते पूर्ण माझ्या बॉडीला पायाला लागले, हे मला लक्षात आलंच नाही तेव्हा. जेव्हा ऑन द स्पॉट मला लागलं, काहीच लक्षात आलं नाही. एकाच गोळीमध्ये त्याला हे केलं. एकाच त्यांनी शॉट मारले, शॉट मारले टाकलं. आणि दुसरा जो आता म्हणजे ते जंप करण्याचा प्रयत्न करत होता, ते दुसऱ्या माझ्या टीमने त्याला तिथे कंठस्थान घातली. तर ह्याला मी ते कंठस्थान घातली. मग ह्या कंठस्थान घातल्यानंतर मला कळलं की यार काहीतरी मला एक वेगळे जाणवतो आहे, काही मला कळत नाही की. मग माझा जो बडी असतो ना, बॅटल चॅम्पियन, आमचे दोघं एकत्र आम्ही फिरत असतो. आमचा जो
बॉडी गार्ड इन. तर म्हटलं सर आप थोडं पीछे हो जाए. पीछे झालं तर पूर्ण माझा पाय रक्ताने भरलेला होता, पूर्ण बॉडी गरम झाली होती. नंतर लक्षात आलं यार कुछ गडबड आहे. आणि नंतर थोडं मागे मला त्यांनी घेतले आणि रेडिओ स्टेटस कमांडिंग ऑफिसर सांगितलं सर ऑल 3 टेररिस्ट डाऊन, कॅप्टन सलीम को चोट लगी है. कमांडिंग ऑफिसर परत तिथनं मेन डॉक्टर बोला प्लीज सेंड डॉक्टर. परत मला दुसऱ्या रूममध्ये मागे त्यांनी घेतले, पॅन्ट सगळे त्यांनी काढले आणि लगेच फर्स्ट एड घेतलं आणि पायावर ठेवलं. आणि डॉक्टर आले. डॉक्टर आल्यानंतर सगळ्यात फर्स्ट त्यांनी ते ना पेल काय असतं मॉर्फिन टाकलं. स्वॅपिंग मला डॉक्टर आगे आहे ना अभी मैं नहीं मरेगा. बिकॉज यू हॅव सो मच ऑफ फेथ इन डॉक्टर की ज्या पण ऑपरेशन डॉक्टरने ज्या पण जवानांना बाहेर काढलेलं आणि ते घेऊन गेलं हॉस्पिटलला ते वाचलेले आहेत. मग मला ते फेथ होतं की डॉक्टर जय किशन मला सर अभी आपके मैं हाथ में आ गया हूँ, अभी कुछ नहीं है साला, मैं मरेगा नहीं. तो देन ही टुक मी इन द जिप्सी आणि तिथनं हेलिकॉप्टरवरनं ते पुट मी इन द हॉस्पिटल अँड देन दॅट स्टोरी आय Oh गॉट my God. फाईन. आणि तिथनं मी हॉस्पिटलमध्ये त्यांनी ऑपरेट केलं मला रात्री. ऑपरेट केल्यानंतर माझे वेन्स वगैरे कट झाले होते. वेन्स फ्युमलर वेन वॉज कट. दॅट इज अ बिग प्रॉब्लम. फुल डीप केले. हां डीप केले होते पूर्ण स्प्रिंटर्स पूर्ण उजव्या हाताला पायाला सगळे लागले होते. पण एक असा एक स्प्रिंटर गेला होता की त्यांनी वेन कट केली होती. सो दॅट वॉज स्लाइटली डेंजरस ब्लिडिंग झालं असेल खूप. ब्लीडिंग झालं होतं. मग त्याने ते घेऊन गेले आणि त्यांनी ऑपरेशन केले डॉक्टर्सनी अँड ऑल दॅट. आणि सो आय एम हिअर टू टेल माय स्टोरी. पण ते अबू कासिमचं काय झालं? हां अबू कासिम डिड नॉट डाय इन दॅट ऑपरेशन. तुमच्या हातून नंतर गेला का तो? हां तो तिथं अबू दुजाना जो नंबर 2 होता त्याचा, ही वॉज नंबर 1. अबू दुजाना, अबू सलेम आणि अबू एक आहे नाव लक्षात नाही माझ्या, हे 3 ते त्या ऑपरेशन गेले. अबू कासिम डिड नॉट मूव्ह फ्रॉम दॅट हाऊस. ही शिफ्टेड टू नेक्स्ट हाऊस. नाव यू जस्ट इमॅजिन द काइंड ऑफ माइंड इज पुटिंग. ओ म्हणजे ते तिघं तिथेच होते आणि तो ते तिकडनं त्याने काय केलं सगळं पाठवलं आणि सगळे खाली आले. तो तिथे वी आर फायटिंग हिअर, आवर एम इज हिअर. तो काय नाही. ते गावातले लोक सगळे बाहेर निघाले ना. अंडरस्टँड ही वॉज देअर अँड ही लेफ्ट चुपचाप निकल गया ॲज अ सिव्हिलियन बनके. हत्यार सगळे ठेवले आणि नॉर्मल ॲज अ सिव्हिलियन कार्ड त्यांच्याकडे आधार कार्ड सगळं म्हणतं ना त्यांना, ते बनवून ते निघून गेला. ते गावामध्ये जसं सगळ्यांना बसवतं की नाही गावामध्ये, तो गावामध्ये का कुठे गर्दीमध्ये निघून गेला. पण तो तिथं त्या दिवशी सापडला नाही. सो द स्टोरी कंटिन्यूड. त्यांना आय वेंट ऑपरेशन तर मी परत गेलो. परत त्यांनी मला रेडिओवरती धमकी द्यायचा असं चाललं. पण शेवटी ॲट द एंड वी ऑल्सो गॉट हिम बाद में. सो हे एक दिवशी त्याचा पण झाला खात्मा. तो हे जे मेजर ऑपरेशन होते ना, हे सगळे मेजर ऑपरेशन, त्याचा खात्मा तर फार एक वेगळ्याच तरीकेने आम्ही त्याचा केला. फारच जबरदस्त केला होता त्याचा खात्मा. सांगा ना. आता अच्छा त्याचा खात्मा तर एक वेगळ्याच तरीकेने केला होता. इनफॅक्ट मी त्या ऑपरेशनचा प्लॅनर होतो आणि मला लागल्यामुळं मी परत 2-3 महिन्यानंतर परत गेलो तिथं. परत गेल्यानंतर अबू कासिमला कळलं होतं की आमचे इन्फॉर्मर कोण आहेत. त्याला कळलं होतं. त्यानं त्या मुलांना केलं. त्यांनी जे मुलांना फिनिश केलं त्यांनी. मग दुसरे त्याच्या मुलांचे जे मित्र होते बाकीचे जे लष्करसोबत आमच्यासोबत काम करायचे दुसऱ्या गावाचे, त्याचं एम ठरलं की आता जे माझे इन्फॉर्मर्स आहेत त्यांना मी सोडणार नाही. बिकॉज ही कांट डू एनिथिंग टू मी नाव. मग त्या माझ्या इन्फॉर्मरला तो स्लोली टार्गेट करायला लागला. मी काय करायचो त्यांची इन्फॉर्मरला पिकअप करायचो आणि पोलीस स्टेशनमध्ये टाकायचो. पोलीस स्टेशनमध्ये 2 दिवसातनं त्यांना काही जामीन मिळायची. बिकॉज ॲज पर लॉ त्यांना मिळणार आहे ना. आणि माझे जे इन्फॉर्मर्स होते त्यांना मारायचा. रेडिओ सेटवर यायचा. मला देख मैंने आपका आमच्या रेडिओ सेट असतं ना, रेडिओ सेट बोलायचं तुमच्याशी. रेडिओ सेटवरती फ्रिक्वेन्सीमध्ये घुसायचो ना एकमेकाच्या. बोलायचं रेडिओ सेटवरती त्यांना माहीत असायचं. आम्ही त्यांच्या फ्रिक्वेन्सीमध्ये घुसायचो आणि कधी कधी आम्ही थोडंसं धमकी देऊन जायचो. तो आम्हाला धमकी देऊन जायचा. ते एक कुठंतरी आम्हाला माहीत होतं की ही विल स्ट्राईक बॅक. आणि त्यांनी आमच्या पोस्टरसुद्धा अटॅक केले होते. पण काय झालं नाही पोस्टवरती. आणि आता तसंच भरपूर कशमकश फाईट्स चालत असतात. वी आर ऑलवेज ऑन मूव्ह. तुमचं डोकं आणि तुमचे पाय चालले पाहिजे. युअर माइंड हॅज टू कीप मूव्हिंग. यू टू कीप थिंकिंग फास्टर दॅन दी फास्टेस्ट मिलिटंट. इट इज लाईक अ स्टोरी ऑफ अ लायन आणि गेझल. लायन सकाळी उठतो, सकाळी उठून म्हणतो की मला उठायचं आहे आणि मला फास्ट पळायचं आहे, फास्टेस्ट डिअरपेक्षा. त्या हरणापेक्षा मला फास्ट जोराने पळायचं आहे, ताकी मला त्या हरणाला पकडायचं आहे, लायन म्हणतो. सिंह तसंच आपला जो बेचारा हे असतो हरण, त्याला वाटतं सकाळी मी उठतो आणि तो म्हणतो मी फास्ट पळणार आहे, कारण की मला सिंहानं पकडलं नाही पाहिजे.
तर हेच ते गेम आहे. तो सकाळी उठतो आतंकवादी आणि विचार करतो की मला आय हॅव टू बी बेटर दॅन आर्मी फोर्सेस, आणि आम्हाला वाटतं वी हॅव टू बेटर दॅन द टेररिस्ट. तर ही इज अ गेम ऑफ वन स्टेप अहेड. यू हॅव टू थिंक फास्टर दॅन हिम, यू हॅव टू प्लॅन बेटर दॅन हिम. इथे फक्त म्हणजे वॉरमध्ये तुम्हाला माहिती आहे की तिथं एक समोर पोस्ट आहे, त्या पोस्टमध्ये तुम्हाला प्लॅनिंग आहे, तुम्हाला अटॅक करायचं आहे. यू नॉट हॅव्हिंग इन्फॉर्मेशन. हिअर इट इज इन्फॉर्मेशन, प्लॅनिंग, एग्जिक्यूशन, एडमिनिस्ट्रेशन, योर कॅज्युअलिटी इवैक्यूएशन आप खुद कर रहे हो ॲज अ कॅप्टन. सो इट इज अ ग्रेट चॅलेंज. आणि छोटी टीम घेऊन चालला आहे. स्मॉल टीम कन्सेप्ट, अगेन छत्रपती शिवाजी महाराज, स्मॉल टीम कन्सेप्ट. तर दिस गिव्स यू लॉट ऑफ फ्रीडम अँड ऑथॉरिटी टू डू समथिंग. दिस इज वॉट वॉज विच आय हॅव लर्न देअर. मी हे शिकलो तिथं. अबू कासिमने काय केलं, मग माझे इन्फॉर्मर तो टार्गेट करायला लागला. आणि टार्गेट करत करत एक गाव होतं हलदाजी, त्याजवळ एक छोटंसं गाव होतं त्या एरियामध्ये. आणि त्यांनी सांगितलं की ह्या गावातला जो इन्फॉर्मर आहे सरांचा, जो सलीम साहब को जो इन्फॉर्मर है उसको ख़त्म करना है. मग त्याने तिला मेसेज पाठवलं, धमकी दिली. तो गेला नाही त्या इन्फॉर्मरना. तो मला मी करतच नाही आर्मीसाठी काम. मग त्याला बोलवून त्यांनी त्याला मारलं, जंगलात बोलून त्याला मारलं. हे मला खबर आली. आणि ते त्याच्या फॅमिलीला म्हणलं मी तुम्हाला सोडणार नाही तुम्ही जर आर्मीसोबत काम केलं. त्याच्या फॅमिली मुलांनी आम्हाला खबर टाकली की असं असं आम्हाला मारलेलं आहे, आम्हाला असं असं केलेलं आहे. आणि त्याने सांगितले 2-3 दिवसानंतर परत येणार आहे तो. थँक्स. आय सेड गुड. मैं कमांडिंग ऑफिसर गेले, बोले सर वी नीड टू प्लान द ऑपरेशन. बोला क्या करना है? बोला सो 2-3-4 दिन 8 दिन में कभी ना कभी दोबारा वापस आएगा, हिल कम बैक. बोला कैसे तुझे लगता है? वो जो फैमिली है, उनके बच्चे हैं, उन्होंने बोला है कि वो आएगा. दैट वॉज, आय सेड थँक्स. आएगा तो. खरं असं करतात? येस येस, क्रूरतेने मारतात, क्रूरतेने मारतात. आणि तुम्हाला ह्या पॉडकास्टमध्ये सांगायचं नाही आहे, ते हलाल तसं ना हलाल करून मारतात. बिकॉज दे हॅव बीन ट्रेन्ड दॅट वे, ब्रेन वॉश दॅट वे. सो तो कसं यंग असतात 17, 18, 20, 25 ते 30 वर्षाच्या वयामध्ये फार ऊर्जा असते, एनर्जी असते. आणि त्या माइंडला माइंड इज ए वेपन. तुम्ही त्याला जसं ढालाल तसं ते होणार ना. सो ते तसं करतात. मग तो गावात परत येणार होता, पालदाजीच्या तिथे परत येणार होता त्या फॅमिलीला मारण्यासाठी किंवा त्या बोलण्यासाठी. त्यानं मारलं होतं, त्यांच्या नवऱ्याला मारलं होतं. आणि तो येणार होता आणि तो म्हणला की मैं आपके आके मिलूंगा और चेक करूंगा. त्याने येऊन त्याला सांगितलं जे पण त्याला सांगायचं होतं. पण माझ्या डोक्यात एक प्लॅन सुचत होता. म्हणलं आता ह्याला दिस इज द बेस्ट ऑपॉर्च्युनिटी. मी तो येणार परत आणि मी माझी स्मॉल टीम, म्हणलं सर आपण एक स्मॉल टीम घेऊन जाऊया. मग काय करायचं, आपण आतंकवादी बनून त्या घरात बसायचं. म्हणजे गावात कळणार ना सगळ्यांना. मला गावात कसं करणार, आमचे सरदार लोक आहेत, सरदार सिख लोक आहेत, दाढी केस सोडायचे, फक्त पटका घालायचा, त्यांच्यासारखे कपडे घालायचे, पठाणी सूट घालायचं, पठाणी सूट घालून सगळे युनिफॉर्म सगळं काढून ठेवायचं, आत सगळं सिव्हिल ड्रेस घालायचं, पठाणी सूट हे सगळं. आणि सिख लोक असतात त्यांची केस सोडायची, दाढी सोडायची. बस मी पण तसंच. त्यामुळे ठीक आहे, ओके. तुम्ही दहशतवादी बनून गेलात तिकडे. सी हॅव टू थिंक ना. तो जेव्हा पण गावात येणार, तो इन्फॉर्मरला सांगणार कोणी गावात आहे का चेक कर, किंवा तो सगळं, बिकॉज ही इज स्मार्ट. तो येणार ना तसं. त्यामुळं वी हॅव टू बी स्मार्टर दॅन हिम. तो येणार. मग आम्ही रात्री 2 ते 3 वाजता छोटीशी टीम आम्ही इन्सर्ट केली तिथं, 6 लोकांची टीम ते घरामध्ये इन्सर्ट केली. त्या घरामध्ये वरती 2 मजले घर, तो वरती बसलो आम्ही घरामध्ये. फक्त 2 रूम करून तिथं दुर्बीण लावून बसायचो दिवसभर. 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस तो आला नाही. कमांडिंग ऑफिसर म्हणलं यार क्या हो गया, क्या करना है? बोला सर देखते हैं, टुडे इज द लास्ट डे, काय होते बघूया. ते म्हणले ठीक आहे, रात को 3 बजे एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम दॅट फिलिंग, कम आउट, बाहेर आ जाओ. म्हणलं ठीक आहे सर, नो प्रॉब्लेम. सरला फक्त हे ऑपरेशन आमच्या कमांडिंग ऑफिसरला आणि आमच्या आसपासच्या टीमला माहीत असतं. आणि ते फक्त गावाच्या बाहेर प्रोडक्शन देतात. गावाच्या बाहेरनं गस्त करणार, जाणार. पण ते गावाच्या बाहेरनं गस्त करून टीम निघून गेली की आतंकवादी हळूच येतात. संध्याकाळी 7च्या 8च्या दरम्यान जेव्हा हलकंसं ते कधी एंट्री करतात माझ्या गावामध्ये, संध्याकाळी जेव्हा लोक बकरी, भेड, गाई घेऊन गावात एंट्री करतात का नाही, त्यांच्यासोबत एंट्री करणार. ते 2 लोक एंट्री केली आणि ह्या घरासमोर त्यांचं छोटंसं कंपाऊंड असतं लाकडाचं,
तरी एंट्री करतो. आम्ही बसलो होतो. माझ्या टीमच्या माणसांना सांगितलं, सर कोई आ रहे 2 लोग. कौन आ रहा है? देख ठीक से लग रहा है उसमें है. मतलब कौन आ रहा है देख रे, इसी तरफ आ रहे हैं, इस घर की तरफ. आणि खालच्या मजल्यांमध्ये पायऱ्यांपाशी मी माझी टीम ठेवली होती आणि वरती 2 आणि ह्या मागच्या साईडला 2 आणि मी माझ्या रेडी आउटवर बसलो होतो आम्ही वरती. जसा तो तिथं आला एंट्री जस्ट त्यांनी गेट असं खोललं, गेट खोलून जस्ट स्टेप टाकला, माझ्या मुलाने फायर स्टार्ट केला. थोडासा लवकर फायर स्टार्ट केला त्यांनी. फायर स्टार्ट केला. तो पहिला जो होता तो खाली पडला, मागचा 2 येत होते ना, मागचा पळून गेला. तो फर्स्ट वन वी गॉट अँड दॅट इज अब्बू कासिम. सो त्याचे पेशन्स पाहिजे. यू टू अलाव हिम टू कम क्लोज. तर ते त्यात नर्व पाहिजे ना तुमची, ती हिंमत पाहिजे. बिकॉज एखादा जेव्हा थोडासा एक्सायटेड होतो किंवा नर्वस होतो आणि लवकर फायर करतो, तर लवकर त्यांनी फायर केला. दोन्ही त्यांना आत येऊ दिलं नाही त्या गेटच्या आत, आणि त्याने एकाला फायर केला, एक पडला खाली, तो निघून गेला. अँड दॅट वॉज अ सक्सेसफुल एलिमिनेशन ऑफ कासिम. असं वेल डन. इंडियन मी मारलं नाही, माझ्या टीमच्या मुलांनी पण मारलं. इट वॉज हे सगळं तुमचं प्लॅनिंग, Yes, yes. ते तुम्ही ते दहशतवादी बनूनच राहायचं, माइंड गेम आहे ना हा. बापरे. सो ते तुम्ही सांगायचं की वॉर आणि हे प्रॉक्सी वॉर इज अ व्हेरी व्हेरी टोटल डिफरंट गेम. मला एक सांगा, हे सगळं ठीक आहे, पण मग घरच्यांची परिस्थिती काय होते तेव्हा जेव्हा माझं- त्यांना कळलं की जखमी झाले? म्हणजे त्यांचा आई सपोर्ट वडिलांना असेल ना? आई-वडिलांना फार काळजी फार असायची. काळजी असते. त्याच काळी 99मध्ये आमच्या शहरातला एक माझा सिनियर सैनिक स्कूल साताराचा सिनियर माझा कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी 99ला तो शहीद झाला होता. आमच्या गावामध्ये आमच्या कॉलनीमध्ये थोडंसं ते भीती असायची आमच्या आईला. ठीक आहे, ते भीती असायची, पण मला ते तितकं तेव्हा कळत नव्हतं. 22-23 वर्षाला आहे ना, ऊर्जा असते आपल्याला. ते एक फॅमिलीसाठी मला भीती नव्हती. मला भीती असायची की यार आपलं ऑपरेशन चुकलं नाही पाहिजे, आपल्या जवानांना काही लागलं नाही पाहिजे. आणि सुरुवातीचे पहिले जे 2-3 ऑपरेशन होते की नाही, तेव्हा मला ते थोडंसं वाटायचं. पण ॲज यू नो कीप डुईंग ऑपरेशन्स, तर भीती निघून जाते. अँड यू ॲट बॅक ऑफ युअर माइंड, तुम्हाला माहिती आहे की यार काही हिट होऊ शकतं, हे माहीत असते तुमच्या बॅक ऑफ माइंड, आणि तुमच्या टीमला माहीत असते. आणि मी जर घाबरलो का नाही, टीम घाबरणार. भीती असेल तरी मला दाखवायची नाही आहे. टू ओव्हरकम द फिअर इज करेज. करेज म्हणजे काय? हिंमत म्हणजे काय? भीतीच्या समोरे जाऊन तुम्ही काम करणं म्हणजेच करेज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना काही भीती नव्हती का की अफजल खान मारू शकेल म्हणून? स्टील ही वुड टूक द लीड. तर तसंच आहे, टू ओव्हरकम द फिअर इज करेज, टू ओव्हरकम द फिअर इज युअर विक्ट्री. सो ते केलंच पाहिजे. ती भीती असायची मला, आणि बस ते करावं लागायचं. जेव्हा एखाद्या युनिटमधल्याला लागलं किंवा तो एखादा शहीद झाला, असं झालं का कधी? आणि ते तिथे जास्त आपलं त्रास होतो ना आपल्याला? त्रास होत नाही, मनोबल थोडंसं खचतं थोडंसं दॅट मुमेंट. त्या दिवशी एक दिवशी 2 दिवशी, पण तिसऱ्या दिवशी वी लॉन्च. दॅट इज द वे वी सपोज टू ऑपरेट. तुम्हाला तुमच्याशी मानसिक तयारी करून घेतात. कमांडिंग ऑफिसर म्हणतो लगेच ओके गो इन दॅट ऑपरेशन. बिकॉज ते तुम्हाला दे वॉन्ट यू टू बी नो. तुम्ही जर खचून जर तुम्ही पोस्टमध्ये बसला, अरे जाणार नाही बाहेर, मग यू आर गोइंग टू बिकम मोर वीक अँड निगेटिव्हिटी येणार. इट इज बेटर यू गो आउट. रडत बसायचं नाही पुढचं ऑपरेशन. अँड यू डू नॉट अलाव दॅट एनिमी टू सायकोलॉजिकली डॉमिनेट यू. वॉर इज अबाउट सायकोलॉजिकल डॉमिनन्स. यू डोंट अलाव हिम टू डॉमिनेट यू. सो यू हॅव टू गो आउट अँड शो कि यार ठीक है, हो गया हमारा नुकसान, कोई बात नहीं, वी नीड टू फाइट इट आउट. हमारा 1 हो गया तो 4 मारेंगे, हमने 4 मारा हमारा, तो दॅट इज गोइंग टू हॅपन. ते रडत बसायचं नाही, रडत नाही बस. आम्ही थोडं विचार करतो. रडत म्हणजे ते सगळे आमचे जवान असतात, मग कोणी रडत कोण नाही आहे, पण ते थोडंसं चेहरे डाऊन होतात, विचार करायला लागतात, थोडं सल्क होतं माणूस, थोडंसं यू स्टार्ट सल्किंग. बट ॲज अगेन युअर टीम कमांडर, ॲज अ टीम लीडर, यू स्टार्ट सल्किंग, द टीम विल गो. सो कमांडिंग ऑफिसर म्हणतो नो, टेक इट आउट. सो देर आर कर्नल्स हु आर ॲट मॅच्युरिटी लेवल त्यांचं हाय असतं, दे आर मच मोर. आम्ही कॅप्टन असायचो, मग त्या कॅप्टनच्या लेवलला वी हॅव ऑफ एनर्जी इन जोश, बट थोडं मॅच्युरिटी नसायचं. मग ते विल टेल अस, दे विल गाईड अस, ओके टेक युअर टीम आउट अँड गो आउट. मग ते येणार, ते तुम्हाला एक मोटिवेशन लेक्चर देणार. कमांडिंग ऑफिसर म्हणणार ओके हमको इसका बदला लेना है, वी नीड टू फाईट इट आउट. तो ते विल मोटिवेट यू बाय व्हेरियस मीन्स. दे विल कधी गुरुद्वाऱ्यामध्ये मग त्यांच्यासाठी आम्ही भोग लावायचो, मग त्या गुरुद्वाऱ्याच्या थ्रू आम्हाला मोटिवेशन द्यायचे. रिलिजियसली, स्पिरिच्युअली, दे इज टू मेक अ स्पिरिच्युअली स्ट्रॉंगर ऑल्सो. तो हे स्पिरिच्युअली जे स्ट्रॉंग करतात, त्यामुळं आम्ही इतकं डिसिजन घेऊ शकतो. सोल्जर हॅज टू बी स्पिरिच्युअल.
दिस इज अ व्हेरी स्ट्रॉंग स्टेटमेंट विच आय एम मेकिंग. इफ सोल्जर इज स्पिरिच्युअल ही कॅन टेक राईट डिसिजन्स. स्पिरिच्युअल म्हणजे मी आध्यात्मिक म्हणजे तो गॉड फिअरिंग असायला पाहिजे, आध्यात्मिक असायला पाहिजे, कुठं त्याला एक श्रद्धा पाहिजे. श्रद्धा पाहिजे. आणि हे फार जरुरी आहे लढाईच्या मनामध्ये. श्रद्धा असेल तर तुम्हाला ती भीती वाटत नाही, भीती कोणीतरी वाटत आहे नाही. आपल्या पाठीशी. आहे, येस. तर दॅट स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट फार जरुरी आहे. आणि एक ते तुम्हाला असतं, दुसरी तुम्हाला हे असतं की तुम्ही कधी चुकीचा निर्णय घेत नाही. जो स्पिरिच्युअल लीडर असणार आहे तो चुकीचा निर्णय घेणार नाही. अगेन आय विल ड्रॉ युअर अटेन्शन टू छत्रपती शिवाजी महाराज. हो. ते आध्यात्मिक होते म्हणून त्यांनी कधीच मुलांना, लेडीजला लूटपाट असं काहीही त्यांनी केलं नाही चूक. म्हणून भारतीय सेना पण तशीच आहे. नेव्हर दे हॅव डन एनिथिंग विच विल अंडरमाइन आर मॉरॅलिटी. आमचे जे नैतिक गुण आहेत ते फार फार उच्च आहेत भारतीय सेनेचे. त्यामुळे भारतीय सेना इज वन ऑफ दी बेस्ट आर्म फोर्सेस विच आय फील. हे 4थ्या नंबरवरती फक्त इक्विपमेंट आणि संख्येवरती आहेत, पण मॉरली आणि एथिकली द बेस्ट आर्म फोर्सेस इज इंडियन आर्म फोर्सेस. वा, मी हे सांगू शकतो तुम्हाला. खूप छान, खूपच सुंदर. त्यामुळं आता मग तुम्ही फक्त आता एक शेवटचा मला एक प्रश्न आहे की आपण एवढं सगळं असं ऐकलं आणि मला तर अक्षरशः म्हणजे असं खरंच नाही असं वाटतं इतकं आहे सगळं लढाई ऐकून. आता फक्त आपली जी तरुण पिढी आहे तर त्यांनी जास्तीत जास्त खरं म्हणजे आर्म फोर्सेसमध्ये गेलं पाहिजे. येस. तर त्यांना तुम्ही कोणता संदेश द्याल? तुम्ही आपल्या तरुण पिढीला संदेश द्या. माझं तर संदेश आहे. त्यामुळे मी छोटीशी एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट स्टार्ट केलेली आहे. पण मी ट्रेनिंग देतो मुलांना, जे व्हॉलंटियर आहेत, जे इंटरेस्टेड आहेत, ज्यांना फार उत्साह आहे का तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी का तर वेगळं करण्यासाठी. मला एक सांगायचं की मिलिटरी, आर्म फोर्सेस, पोलीस युनिफॉर्म, CAPF कुठलंही युनिफॉर्म आहे, हे युनिफॉर्म म्हणजे जॉब नाही आहे. हे एक जीवन जगण्याचा प्रमाण आहे. इट इज वे ऑफ लाईफ. त्यामुळं आर्म फोर्सेस जॉईन करायचं असेल, तुम्हाला एक वेगळं काय तर जीवन बघायचं असेल, ॲडव्हेंचरस लाईफ बघायचं असेल, तुम्हाला ते ग्लॅमर युनिफॉर्मचा ग्लॅमर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर आर्म फोर्सेस जॉईन करा. आणि हा असा एक मी म्हणत नाही, प्रोफेशन म्हणत नाही, असा एक प्रवास आहे, मला अगेन अँड अगेन जगायला आवडेल. खूप छान. तुम्ही आता ते म्हणालात की तुझं युनिफॉर्म आहे, तर मला तेवढं एक शेवटचं सांगा की ते एवढी सगळी जी तुमची जी पदकं आहेत त्यातली खास कुठली आहेत? हा जो आहे हा शौर्यचक्र आहे. हे मला APJ कलाम सरांनी दिलेलं आहे 2004 ते 2005 यावेळी. आणि नंतर हा ते कशाबद्दल दिलं होतं? हे आणि तेच ऑपरेशन जे मारलं होतं ना आपण, ते जे तुम्हाला सांगितलं होतं त्यामध्ये. तर हा जो आहे तो शौर्य पदक त्या ऑपरेशनसाठी आहे. हा सेनापदक आहे, ते दुसऱ्या ऑपरेशनमध्ये मी 2 मारले होते तर आहे. आणि हा ज्या ऑपरेशनमध्ये घायल झालो होतो ह्याला पराक्रम पदक म्हणतात. हे व्हाईट आहे, व्हाईटवरती हे जे रेड रिबन आहे, व्हाईट क्लॉथ के ऊपर रेड ब्लड इज व्हॉट इज पराक्रम पदक. आणि तुम्ही जे म्हणता की हे जे आहे हे कमेंडेशन कार्ड आहे. आणि आणखीन एक आतंकवादी मारल्यामुळे असे मेडल्स आहेत. आणि हे एक JNKमध्ये सर्व्हिस केल्यामुळे आहे. हे ऑपरेशन पराक्रमसाठी आहे. वेगवेगळे म्हणजे ऑपरेशनमध्ये तुम्ही हिस्सा घेतल्यामुळे आहे. पण हे 3 जे मुख्य मेडल आहेत दे आर फॉर गॅलंट्री अवॉर्ड, म्हणजे ज्यांनी फील्डमध्ये किंवा कुठं काही कारवाई केलेली आहे त्यांच्यासाठी आहे. खूप छान. आज तुमच्याशी गप्पा मारताना असं वाटलं की वेळ कधी निघून गेला कळलंच नाही. आणि तुमचे जे सगळे कथा ज्या ऐकल्या त्यांनी खरंच खूप स्फूर्ती आली. तर तुम्ही इथे आलात आणि एवढा वेळ दिलात आम्हाला आणि एवढ्या खूप काही छान सांगितलं, तर त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मला असं वाटतं तुम्हाला परत इथे यायला लागेल. अजून खूप काही सांगण्यासारखं आहे तुमच्याकडे, नाही का? आहे, भरपूर काही सांगण्यासाठी आहे. त्यामुळं मी रिच आऊट केलं तुमच्याकडे. आणि मला पण फार आनंद झाला. तुमचा मी चॅनल पाहत असतो आणि तुम्ही फार सुंदर काम करायला लागलात. वेगवेगळे एक्सपिरियन्स लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. आणि हे एक प्लॅटफॉर्म, असं सुंदर प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही खरंच समाजामध्ये बदल घडू शकता आणि लोकांमध्ये एक जागरूकता, अवेअरनेस. आणि ह्या जे माझं सांगण्याचं उद्देश होतं की लोकांनी इंटरनल सिक्युरिटीसाठी थोडंसं तुम्ही जागरूक राहा. ह्यामुळे तुम्ही एक प्लॅटफॉर्म दिलात मला, त्याबद्दल मी फार फार आभारी आहे. आणि तुमचा फार फार धन्यवाद करतो मी. आणि जय हिंद.
जय हिंद. तर प्रेक्षक हो, आज असं काहीतरी खूप अद्भुत घडलं असं वाटलं. म्हणजे हे सगळं ऐकता ऐकता मी स्वतःच हरवून गेले आणि जणू की मीच युद्धभूमीवर उतरले होते. मला खात्री आहे की आज सचिनजींनी जे सांगितलं आहे ते ऐकून खूप सारे युवक प्रेरित होतील आणि नक्की आर्म फोर्सेस जॉईन करतील, नाही का? येस. तुम्हाला हा एपिसोड नक्की आवडला असेल. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. तुम्हाला जर त्यांना काही प्रश्न विचारायचे असतील की इंडियन आर्मी कशी जॉईन करावी किंवा कुठे ह्याचं प्रशिक्षण घ्यावं, तर त्यांची स्वतःची अकॅडमीसुद्धा आहे. कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या युवा पिढींना जरूर हा शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.